हरे हरे कृष्ण. कृष्ण सर्वांना. आपल्या भक्ती सुद्धा चर्चच्या क्लासमध्ये इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज नित्यानंद त्रयोदशी असा खूप छान पवित्र दिवस आहे की नित्यानंद प्रभू म्हणजे आपण गुरुतत्व मानतो, पंचतत्व जे आहे त्यापैकी, आणि त्यांच्या चरणी आपण आज आपलं जे काही आपण अभ्यास आहे तर तो व्यवस्थित होऊ दे. आणि त्याचबरोबर आपण त्यांच्या लीलांचं गुणगान करणार आहोत. त्यांच्या ज्या लीला आहेत चैतन्य महाप्रभूंच्या सोबत, तर त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांचं जीवन चरित्र जे आहे आणि त्यांच्या लीला आहेत त्या अभ्यासणार आहोत. तर आपण त्यांच्या चरणी प्रणाम करूया. त्याचबरोबर आपण मंगलाचरण करूया आणि आजचा जो आपला अभ्यास आहे तर त्याची आपण सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री नित्यानंद प्रभु की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. संवेद भक्तवृंद की जय. आपल्या सर्व भक्तांचं आपला जो भक्ती सदाचार क्लास आहे त्या सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीनं आजचा अत्यंत पवित्र जो दिवस आहे नित्यानंद त्रयोदशीचा, या दिवशी मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि आपण आता नित्यानंद प्रभूंच्या चरणी प्रणाम करूया. आणि नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांच्या चरणी प्रणाम कसा केला जातो तर त्याची आपण सुरुवात करूया, म्हणजे सर्वांना ते शिकता पण येईल. तर आपण नेहमी नित्यानंद प्रभू किंवा चैतन्य महाप्रभू यांच्या विषयी जेव्हा जेव्हा त्यांचं गुणगान करतो तर त्यांच्यासाठी आपण भजन गायचं असतं आणि त्यांनी सुरुवात करायची असते. तर आपण एक अर्धा मिनिट आपण भजन करूया आणि नित्यानंद प्रभूंच्या चरणी आपण प्रणाम म्हणूया. आणि त्यानंतर आपण त्यांचं जीवन चरित्र आणि त्यांच्या लीला यांच्याविषयीचा आपला अभ्यास सुरू करूया. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय
अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद। श्री नित्यानंद त्रयोदशी की जय, श्री नित्यानंद प्रभू की जय। आता आपण नित्यानंद प्रभूंच्या चरणी जो प्रणाम मंत्र म्हटला जातो तो म्हणूया। नित्यानंदम अहम नौमि सर्वानंदकरं परम, हरिनाम प्रदम देवम अवधूत शिरोमणिं। नित्यानंदम अहम नौमि सर्वानंदकरं परम, हरिनाम प्रदम देवम अवधूत शिरोमणिं। तर याचा अर्थ होतो की जे शिरोमणी म्हणजे सर्वश्रेष्ठ स्थानी गुरुतत्वा विषयी असे स्थान आहे की तर असे जे नित्यानंद प्रभू आहेत आणि जे सर्वांना आनंद देणारे आहेत, नित्य राम असं म्हटलं जातं त्यांना। तर नित्य राम म्हणजे काय, तर आनंद देणारा या अर्थाने राम या शब्दाचा इथे अर्थ आपण घेऊया। तर नित्य राम असं एक नित्यानंद प्रभूंचं नाव आहे। तर असे जे नित्यानंद प्रभू आहेत तर त्यांच्या चरणी माझा नमस्कार असतो की जे अवधूतामध्ये म्हणजे जे अवधूत रूपामध्ये अवतरले। तर त्या अवधूत संन्यासामध्ये जे नित्यानंद प्रभू आहेत तर ते शिरोमणी म्हणजे सर्वश्रेष्ठ असे अवधूत संन्यासी आहेत। तर त्यांच्या चरणी माझा प्रणाम असो। अशा पद्धतीने हा त्यांच्या चरणी आपण प्रणाम आता व्यक्त केलाय। तर आता आपण नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांचं जीवनगाथा आहे तर ती आपण अभ्यासणार आहोत। मग आता थोडासा हा भाग आपण समजून घेऊया की हे जे नित्यानंद प्रभू आहेत तर त्यांच्याबद्दल आणि चैतन्य महाप्रभूंच्या बद्दल आपण पंचतत्व एक प्रणाम मंत्र नेहमी म्हणतो, सगळ्यांना माहिती पण असेल। पंचतत्वात्मकम कृष्णम भक्तरूप स्वरूपकम भक्तावतारम भक्ताख्यम नमामि भक्त शक्तिकम, असा तो श्लोक आहे। तर आपण हा पंचतत्व जो आहे तर त्यांच्यासाठीचा हा प्रणाम नेहमी म्हणत असतो। तर आता ह्याच्यातून आपण समजून घ्यायचं तर इथे चित्रात पाहूया। तर जे भक्त रूपात अवतरले ना ते चैतन्य महाप्रभू आहेत की जे भगवान स्वयं श्रीकृष्ण आहेत। मग आता जे भक्त स्वरूपात अवतरले ते नित्यानंद प्रभू आहेत। आणि ते जे आहेत ते भक्त स्वरूप व्यक्त करतात, म्हणजे एक भक्त आहे त्याची स्वरूप स्थिती काय असायला पाहिजे आणि एक भक्त आहे त्याचं रूप घेऊन म्हणजे प्रत्यक्ष भगवान स्वयं जे रूप घेऊन आले संन्यासी भक्ताचं ते म्हणजे कोण, चैतन्य महाप्रभू। भक्त स्वरूप घेऊन आले ते नित्यानंद प्रभू। आणि मग त्यानंतर भक्तावतार म्हणजे भक्ताच्या माध्यमातून अवतरित झाले तर ते म्हणजे जे आहेत ते अद्वैताचार्य। आणि मग आता प्रत्यक्ष भक्त म्हणून ज्यांनी सगळ्या भक्तांचं नेतृत्व केलं तर ते म्हणजे कोण आहेत, तर पंडित श्रीवास आहेत की जे प्रत्यक्ष भक्त म्हणजे भक्त म्हणून जे किंवा भक्तांचं नेतृत्व करणारे सर्वश्रेष्ठ वैष्णव म्हणून जे आहेत ते पंडित श्रीवास। आणि त्यानंतर जे भक्तांची शक्ती किंवा भक्त शक्ती आपण जे म्हणतो, तर भक्तामध्ये भगवानांची प्रकटलेली शक्ती अशा अवतारात कोण आहेत, तर गदाधर पंडित आहेत। तर असे हे जे पंच तत्व आहेत तर ह्या माध्यमातून भगवान प्रकट होतील असं व्यासमुनींनी अगोदरच भागवताच्या 10व्या स्कंदामध्ये एक श्लोक येतो तर तिथे लिहून ठेवलं होतं। आणि ते आपल्या सगळ्या सहकार्यांसह गुप्त सहकार्य आणि पार्षदांसह येतील। मग हे पार्षद म्हणजे कोण आहेत, तर
आपण समजून घेऊ. म्हणजे भगवान जे चैतन्य महाप्रभू आहेत ते प्रत्यक्ष स्वयं प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहेत. मग जे नित्यानंद प्रभू आहेत ते प्रत्यक्ष बलराम म्हणजे भगवान यांचा प्रथम विस्तार आहेत. तर अद्वैत आचार्य हे जे आहेत ते हे कोण आहेत तर हे सदाशिव तत्व आणि विष्णू तत्व आहेत. आणि गदाधर पंडित म्हणजे राधाराणी. त्याचबरोबर श्रीवास पंडित म्हणजे जे आहे ते नारद मुनींचा अवतार आहे. तर अशा पद्धतीनं हे पार्षद भक्तांसह येतील आणि आपले सहकार्यांसह येऊन ताल मृदुंगांच्या वाद्यावर हरिनामाचा म्हणजे हरिनाम संकीर्तनाचा संदेश देतील. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये त्याचं म्हणजे स्वतः सर्वत्र संचार करून. आणि त्याचबरोबर कलियुगाचा जो धर्म आहे तर तो काय हरिनाम संकीर्तन तर त्याचा प्रचार प्रसार करते. मग त्यानुसार त्यांचं प्राकट्य जे आहे तर ते झालेलं होतं. म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेण्यापूर्वी जे नित्यानंद प्रभू आहेत त्यांचं 12 वर्ष आधी त्यांचं प्राकट्य हे झालेलं होतं. म्हणजे भगवान जेव्हा अवतार घेतात तेव्हा त्यांचे सगळे पार्षद त्या लीलेमध्ये सहभागी व्हायला अवतरित होत असतात. तर अशा पद्धतीनं आधीच अद्वैत आचार्य जे आहेत तर ते अवतरित झालेले होते. माधवेंद्र पुरी आधीच अवतरित झालेले होते. त्यानंतर नित्यानंद प्रभू आधीच अवतरित झाले. असे अनेक भक्त पार्षद हे चैतन्य महाप्रभूंच्या रूपात जेव्हा भगवान अवतरित होणार होते तर त्याआधी अवतरित झालेले होते. आता पुढे काय घडलं ते आपण पुढच्या स्लाइड मधून समजून घेणार आहोत. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. कृष्ण माताजी पुढची स्लाइड घेऊया आपण. हा, तर हे जे पंचतत्व आहे श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद त्याचबरोबर श्री अद्वैत गदाधर त्यानंतर श्रीवासादि गौर भक्त मंडळ. तर हा जो आपला आहे तर हा पंचतत्व जो प्रणाम मंत्र आहे तर तो आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. तर आपण त्यांच्या चरणी प्रणाम करूया सर्व आचार्यांच्या सर्व पार्षदांच्या आणि आपण पुढचा भाग अभ्यासूया. तर आता हा अभ्यासण्यापूर्वी आपण जे नित्यानंद प्रभू आहेत तर त्यांच्या बाबतीत त्यांच्या लीला आणि त्यांचं जीवनगाथा कशी समजावून घेणार आहोत. तर तत्व त्यानंतर त्यांनी लीला कशा केल्या आणि त्याचबरोबर त्यांचे उपदेश किंवा शिकवण काय आहे तर हे आपण समजून घेणार आहोत. तर आता आपण पुढच्या स्लाइडवरती जाऊया. हा मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. तर आता हे जे नित्यानंद प्रभू आहेत तर हे कोण आहेत तर साक्षात ब्रजेंद्र नंदन असं त्यांना म्हटलंय. साक्षात ब्रजेंद्र नंदन जे सची सुत हैलासी म्हणजे काय की साक्षात जे ब्रजेंद्र नंदन आहेत तेच आहेत म्हणजे जे नित्यानंद प्रभू सुद्धा. म्हणजे ब्रजेंद्र नंदन कोणाला म्हटलं जातं तर भगवान श्रीकृष्णांना. आणि भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर ते नंदबाबांचे सुपुत्र आहेत की ज्यांनी व्रजभूमीमध्ये लीला केल्या. मग त्यांना ब्रजेंद्र नंदन मग त्यांचाच हा प्रथम विस्तार असल्यामुळं जे आहेत म्हणजे जे आहेत तर नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते म्हणजे साक्षात ब्रजेंद्र नंदन म्हणजेच प्रत्यक्ष त्यांचा विस्तार पहिला विस्तार म्हणजे बलरामजी आहेत. आणि मग बलरामजी जे आहेत तर ते म्हणजे प्रत्यक्ष बलरामजी हेच प्रकटले नित्यानंद प्रभू म्हणून. आणि म्हणून त्यांना काय म्हटलंय ब्रजेंद्र नंदन. आणि मग इथे आपण हा भाग लक्षात घेऊया की की शचीश्रुत हैलासे म्हणजे काय. शचीश्रुत म्हणजे कोण तर शची माता म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या माता. मग त्यांचा म्हणजे जो सुपुत्र म्हणजे चैतन्य महाप्रभू म्हणजे तेच आहेत. पण कसं की म्हणजे ते आपला त्यांचा प्राथमिक जो विस्तार आहे तो त्यांनी केलेला आहे. आणि त्या रूपामध्ये नित्यानंद प्रभू म्हणजे जे बलराम जे आहेत तर त्या अवतारामध्ये ते प्रकटले आहेत. म्हणजे हा भाग आपण इथे समजून घेऊया की भगवान जे आहेत तर ते घनश्याम किंवा श्याम सुंदर रूपामध्ये आहेत. आणि ते पितांबर धारण करतात. तर जे बलरामजी आहेत तर ते अत्यंत
शुभ्र वर्णाचे, म्हणजे आपण म्हणू की गोऱ्या रंगाचे आहेत आणि अत्यंत सुंदर आहेत ते देखील. आणि ते जे आहेत ते निळ्या रंगाचं वस्त्र परिधान करतात. तर अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये फरक आहे. प्राथमिक विस्तार म्हणून आदि गुरुतत्व असं म्हटलं जातं. म्हणजे भगवान जे आहेत ना, तर भगवान श्रीकृष्ण त्यांची आध्यात्मिक शक्ती आपण म्हणू, तर ती म्हणजे बलरामची प्रत्यक्ष आहेत, म्हणून ते गुरुतत्व म्हटलं जातं. आणि नित्य राम म्हणजे काय, की प्रत्यक्ष नित्य राम म्हणजे प्रत्यक्ष भगवान जे आहेत, तर म्हणजे त्यांचा असा प्राथमिक विस्तार आहे आणि आपल्याला आनंद देण्यासाठी आणि कृष्ण प्रेम मिळवून देण्यासाठी ते प्रकट झाले आहेत. म्हणजे नित्यराम जे आहेत, तर ते त्यांना ह्या नित्यराम या शब्दाने पण संबोधलं जातं. तर त्यातून हा अर्थ अभिप्रेत आहे की ते कृष्ण प्रेम प्राप्ती देणारे करून देणारे आहेत. गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून ते गुरु तत्व म्हणून कार्य करतात आणि कृष्ण प्रेमाची प्राप्ती करून देणारे, आणि असे ते नित्य राम आहेत. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या स्लाइडवर आपण पाहूया. हा, तर आता हे जे नित्यानंद प्रभू आहेत, तर त्यांच्या आणि बलरामजींचं जे महत्व आहे, तर ते आपण समजून घेणार आहोत. म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे आहेत, तर त्यांच्यापासून बलरामजी प्रकट झाले हे आपण समजून घेतलं. म्हणजे कृष्ण लोकामध्ये बलरामजी जे आहेत, तर त्यांना संकीर्षण म्हटलं जातं. म्हणजे मूळ संकीर्षण रूप जे आहेत ना, संकीर्षणाचा अर्थच आकर्षक, असं आकर्षण करणारी मूर्ती म्हणजे व्यक्ती. मग त्यांच्यापासून मूळ संकीर्षण जे आहेत, जे पहिलं चतुर्व्यूह आहे, तर ते चतुर्व्यूह जे आहे म्हणजे कृष्णांपासून जे विस्तार होतो, तर त्या विस्तारामध्ये पहिलं विस्तार रूप बलरामजींचं आहे. जे लीला विस्तार म्हणजे लीला संपादनासाठी पहिलं विस्तार रूप जे आहे ते बलरामजींचं आहे. मग पहिला चतुर्व्यूह जो आहे, तर त्यामधून जे आहे तर ते अनिरुद्ध, त्यानंतर प्रद्युम्न, वासुदेव आणि संकीर्षण हे चार प्रकट होतात. त्याला आदि चतुर्व्यूह म्हटलं जातं. भगवान जे आहेत ते प्रकाश रूपामध्ये स्वतःचा विस्तार करतात. मग आता भगवान जे आहेत, तर हे जेव्हा असा विस्तार करतात, तर ह्यामधले जे संकीर्षण आहेत ते म्हणजेच बलरामजी. मग आता त्यांच्यापासून द्वितीय संकीर्षण प्रकट होतात, म्हणजे दुसरं चतुर्व्यूह तयार होतं आणि तिथे महासंकीर्षण या नावाने ते जाणले जातात. आणि मग हे जे द्वितीय चतुर्व्यूह आहे जे आहे, तर हे जे आहे ते वैकुंठ लोकामध्ये जे आहे तर ते उपस्थित असतात संकीर्षण रूपामध्ये, आणि ते जे आहे ते वर्तमान स्थितीमध्ये विद्यमान असतं. मग आता ह्या दिव्य लोकामध्ये मुक्त असणारे अनेक शाश्वत जीवात्मे पण असतात. आणि हा संपूर्णतः आध्यात्मिक लोक असतो. मग आता ह्या सगळ्याच्या पलीकडे आपण पुढे जाऊन विचार करू की वैकुंठाच्या बाहेर श्रीकृष्ण अव्यक्त रूपामध्ये विस्तार करतात आणि त्याला ब्रह्मलोक म्हणतो आपण. मग ब्रह्मलोकाच्या एका भागात कर्णोदक शाही म्हणजे जो आहे आपण म्हणतो सागर आहे, आणि ह्या समुद्राच्या पलीकडे म्हणजे कारण समुद्राला स्पर्श न करताच भौतिक प्रकृतीचं अस्तित्व आहे. तर या कारण समुद्रामध्ये महाविष्णूंचा निवास आहे. आणि हे महाविष्णू म्हणजे हे संकीर्षण रूपातून हे निर्माण झालेले मूळ पुरुष अवतार आहे त्यांचा. म्हणजे संकीर्षण रूपात म्हणजे जे महासंकीर्षण आहेत ना, तर त्यांचे हे गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि जे म्हणजे हे तीन प्रकारचे जे विष्णू आहेत, गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि त्याचबरोबर जे कर्णोदकशाही विष्णू, तर हे तीन जे आहेत, तर हे पुरुष अवतार जे आहेत तर ते निर्माण होतात. मग आता ह्याच्याही पलीकडे आपण समजून घेऊ जाऊन की गर्भोदक शाही विष्णू मधून शिरोदकशाही विष्णू प्रकट होतात, आणि शिरोदकशाही विष्णू हे सगळ्या जीवांच्या हृदयातील परमात्मा म्हणून कार्य करतात. आणि मग गर्भोदकशाही विष्णूंच्या पासून म्हणजे जे आहेत तर त्या कमलनाल जे आहे किंवा कमळ प्रकट होतात, त्या कमलनालामध्ये जे आहेत ते 14 लोक आहेत, आणि कमळ म्हणजे जे आहे तर त्या कमळातून जे आहेत तर ते ब्रह्माजी प्रकट होतात. मग हे सगळं आपण जाणतो. मग आता हे असे जे आहेत म्हणजे महासंकीर्षण,
तर ह्यांच्यापासूनच ह्या 3 पुरुषावतारांची निर्मिती झाली. म्हणजे कर्णोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. आणि त्याचबरोबर आता आपण लक्षात घेऊया, म्हणजे हे सगळे जे आहेत हे कोणापासून आहेत, तर मूळ संकीर्षण म्हणजेच बलरामजींपासून हे सगळं जे आहे तर हे प्रकट होत असतात. मग आता प्रत्येक ब्रह्मांडामध्ये श्वेतदीप आहे आणि तिथे भगवान यांचं शेष रूप प्रकट होतं. म्हणजे हे शेष भगवान म्हणजे कोण, तर विष्णूंचं छत्र, पादत्राणे, शंख, शय्या, वस्त्रालंकार, त्यांचं यज्ञोपवीत, म्हणजे असे त्यांचे वेगवेगळे जे अलंकार आहेत. तर हे सगळे जे आहेत तर ह्या रूपामध्ये त्यांचं निवासस्थान, म्हणजे ही जी धाम आहेत ना, श्वेतद्वीप किंवा ही सगळी, किंवा क्षीरसागर धाम आहे, करण उदक सागर म्हणजे जो आहे जिथे आहे तो धाम आहे. तर ह्या सगळ्या म्हणजे हे जे धाम आहेत तर ही सगळी शेष रूप आहेत. आणि ही जी शेष रूप आहेत ही सुद्धा बलरामजींचीच रूप आहेत. म्हणजे संकीर्षण मूळ संकीर्षण रूप आहेत त्यांचंच हे विस्तार आहे. म्हणजेच बलरामजींचा मूळ संकीर्षण म्हणजे काय आहेत, तर ते बलरामजी आहेत, तर त्यांचाच हा विस्तार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे कार्यरत होतात. मग कृष्ण लोकात बलदेव हेच नित्यानंद प्रभू आहेत. म्हणजेच नित्यानंद प्रभू म्हणजे मूळ संकीर्षण किंवा महासंकीर्षण किंवा ब्रह्मांडातील पुरुष, म्हणजे ही सगळी पुरुष अवतार जे आहेत ही नित्यानंद प्रभूंची स्वांश रूप आहेत. म्हणजे आपण समजून घेऊया की अशा 5 पद्धतीने जे आहे या सृष्टीच्या निर्मितीमध्ये बलरामजी आहेत. तर ते 5 प्रकारे म्हणजे ह्या 5 तत्वांनुसार ते प्रवेश करत असतात. हा भाग आपण लक्षात घेतला. म्हणजे मूळ संकीर्षण रूप म्हणजे बलरामजी आहेत. त्यानंतर क्षीरोदकशाही, कर्णोदकशाही आणि गर्भोदकशाही विष्णू म्हणून, आणि शेष रूपामध्ये अनंत शेष म्हणून पृथ्वीचा भार वाहतात. तसंच त्यांचे सगळे अलंकार किंवा भगवान यांचे कपडे, भगवान यांची शय्या, भगवान यांचे धाम, सगळं सगळं आलं त्याच्यामध्ये. वस्त्राभूषण, सगळी आभूषण, हे सगळे यांना भगवान सेवक म्हणतात. म्हणजे हे शेष रूपामध्ये भगवान जे आहेत श्रीकृष्ण यांची सेवा करतात. अशा 5 पद्धतीनं भगवान यांच्या लीलांमध्ये वेगवेगळ्या जे करत असतात या सृष्टीमध्ये, तिथे बलरामजी जे आहेत म्हणजे ते समाविष्ट होतात. आणि मग चैतन्य महाप्रभू बनून जेव्हा येतात भगवान, त्यावेळेला नित्यानंद प्रभूंच्या रूपामध्ये हे मूळ संकीर्षण म्हणजे बलरामजी जे आहेत, म्हणजेच हे महासंकीर्षण, तर हे जे आहेत तर हे नित्यानंद प्रभूंच्या स्वरूपामध्ये अवतरित होतात, की ज्यांना भक्त स्वरूप असं म्हटले. मग आता आपण हा भाग समजून घेऊया की ही नित्यानंद प्रभूंची स्वांश रूप आहेत आणि त्यानुसार नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते प्रकट होत असतात. मग आता अशाच 5 प्रकारे नित्यानंद प्रभू जे आहेत जसे प्रकट होतात 5 प्रकारे, तशाच 5 रसांमध्ये पण ते भगवान जे आहेत तर ह्यांच्या सोबत लीला करतात. म्हणजे नित्यानंद प्रभू जे म्हणजेच बलरामजी जे आहेत ते 5 रूपामध्ये प्रकट होतात आणि 5 प्रकारचे रस जे आहेत म्हणजे शांत रस, दास्य रस, त्यानंतर वात्सल्य रस, सख्य रस आणि माधुर्य रस, या 5 रसामध्ये पण ते म्हणजे ते लीला करत असतात. म्हणजे अशा पद्धतीनं ते भगवान यांच्या सोबत म्हणजे 5 तत्वांच्या स्वरूपात आणि 5 रसांच्या स्वरूपात, म्हणजे सगळ्या रसांचं सामर्थ्य जे आहे किंवा सगळे रस जे आहेत ते सामावलेले असतात बलरामजींमध्ये, म्हणजेच नित्यानंद प्रभू जे अवतरित होतात त्यांच्यामध्ये. आणि म्हणून ते गुरु तत्व आहे. म्हणजे जो गुरु आहे तो कसा असतो, तर आपल्या सगळ्या प्रकारच्या भक्तांना, आणि प्रत्येक भक्त जो असतो तो वेगवेगळ्या रसांच्या माध्यमातून, कुणी वात्सल्य रसामध्ये, कुणी शांत रसामध्ये, कुणी दास्य रसामध्ये, कुणी माधुर्य रसामध्ये, असं प्रत्येकाचं जो म्हणजे रस आहे तर तो वेगवेगळा आहे. तर त्या माध्यमातून गुरु जो म्हणजे गुरुंशी तो जोडला गेलेला असतो आणि तो श्रीकृष्णांशी जोडण्यासाठी म्हणजे श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये स्थित होण्यासाठी गुरु सहाय्य करत असतात. तर मग जर गुरु असतील तर ते ह्या सर्व रसांचं भांडार असतील तर ते जे आहेत त्या शिष्यांना कृष्णांच्या चरणी कृष्ण प्रेमामध्ये स्थापित करू शकतात. आणि म्हणून बलरामजी यांना आदि गुरु असं म्हटलं जातं. म्हणजे नित्यानंद प्रभूजींना आदि गुरु किंवा गुरुतत्व म्हटलं जातं, कारण ते सर्व रसांचा आकार आहेत, सर्व रसांनी युक्त आहेत. आणि त्यामुळं जे आहेत तर ते आपल्या शिष्य परंपरेमध्ये
आदिगुरुतत्व किंवा गुरुतत्व म्हणून प्रस्थापित आहेत. मग असे जे नित्यानंद प्रभू आहेत तर त्यांचा जन्मकाळ कसा होता किंवा कशा पद्धतीने झाला हे आपण समजून घेणार आहोत. मग जे नित्यानंद प्रभू आहेत तर त्यांचा जन्म आहे तो एकचक्र धाम म्हणून आहे. तर तिथे झाला म्हणजे ते आता जे आहे तर ते पश्चिम बंगालमध्ये एकचक्राधाम म्हणून गाव येतं तिथे झाला. मग त्या म्हणजे त्या काळामध्ये म्हणजे म्हणजे त्याला वेगळं नाव होतं. त्या म्हणजे तो जे देश होता तर त्याला राधा देश असं म्हटलं जातं. तर त्या राधा देशामध्ये त्यांचा तिथलं एकचक्राधाम म्हणजेच पश्चिम बंगालमध्ये थोडक्यात तर आत्ताचा वीरभूम जिल्हा जो आहे म्हणजे आत्ताच जे आपली म्हणजे आत्ताची जी आपली रचना आहे नकाशाची त्यानुसार वीरभूम जिल्हा जो आहे तर तिथे त्या जिल्ह्यामध्ये हे एक चक्राधाम म्हणजे एक चक्रा गाव येतं तर तिथे त्यांचा जन्म झाला. मग त्यांचा काळ कसा आहे तर 1474 पासून 1486 च्या पुढेही आहे पण 1486 साली चैतन्य महाप्रभूंचं अवतरण झालं आणि 1474 मध्ये नित्यानंद प्रभूंचं प्राकट्य झालं. म्हणजे जवळजवळ 1556 पर्यंत त्यांचा काळ मानला जातो. पण बऱ्याच म्हणजे गौडदेश दीपिका किंवा चैतन्य भागवत याच्यामध्ये थोडस त्याच्यामध्ये म्हणजे कालगणनेमध्ये स्थित्यंतर आढळतात. त्यामुळे आपण असं समजू की 15व्या शतकात मध्ये सुद्धा म्हणजे म्हणजे नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांचा जो प्रचार प्रसाराचा जो काळ होता तर त्या शतकापर्यंत त्यांचा होता असा भाग आपण समजून घेऊ. मग त्यांचे जे वडील होते त्यांचं नाव होतं हरदाई ओझा आणि जे त्यांच्या माता होत्या त्यांचं नाव होतं पद्मावती म्हणजे एक ब्राह्मण कुटुंब होतं मिथिलेतलं आणि त्यांच्या पोटी नित्यानंद प्रभूंचा जन्म झाला. आणि नित्यानंद प्रभू कसे आहेत तर 12 वर्ष आधी त्यांचं चैतन्य महाप्रभूंच्या प्राकट्याच्या 12 वर्ष आधी नित्यानंद प्रभूंचं प्राकट्य झालं. मग चैतन्य महाप्रभूंचे जे अंतरंग पार्षद होते तर त्यांचे हे हरदाई ओझा म्हणजे जे आहेत आणि पद्मावती तर हे भाऊ आहेत आणि अत्यंत उत्तम असे ब्राह्मण होते ते आणि अत्यंत म्हणजे धर्मशील अशा पद्धतीचं त्यांचं आचरण होतं. तर अशा मातापित्यांच्या पोटी जे नित्यानंद प्रभू आहेत तर ते अवतरित झाले. आता आपण पुढे जाऊया. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. आता त्यांचं जे अवतरण होतं ते कुठल्या दिवशी झालं तर माघ महिन्याची जी शुक्ल म्हणजे आपण म्हणू त्रयोदशी आहे म्हणजे तर त्या त्रयोदशीला नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते ह्या पृथ्वी तलावरती अवतरित झाले. माघ महिन्याची त्रयोदशी ती असते म्हणून त्याला आपण नित्यानंद त्रयोदशी असं म्हणतो. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा इथे चित्रात पहा आपल्या सगळ्यांना थोडस स्मरण करता येईल की ही जी कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीमध्ये जी भगवान श्रीकृष्णांची लीला झाली की त्यांनी आपली प्रतिज्ञा मोडली म्हणजे त्यांनी सारथ्य करेन मी फक्त अर्जुनाला सांगितलं होतं आणि दुर्योधनाला आपली सेना दिली होती त्यांनी. मग त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं होतं की मी युद्धात नाही सहभागी होणार पण मी फक्त सारथ्य करेन म्हणजे तुझ्यासोबत मी उपस्थित राहीन. पण त्यांची जी प्रतिज्ञा होती तर ती त्यांनी मोडली म्हणजे जेव्हा भीष्म पितामह होते त्यांनी सपासप बाण अर्जुनावरती सोडले तर त्यावेळेला जे भगवान आहेत तर ते रथातून उतरले आणि त्यांनी काय केलं अर्जुनाच्या रथाचं जे चाक आहे ते काढलं आणि ते भीष्म पितामह यांच्यावर भिरकावलं. ही एक प्रकारे लीलाच होती म्हणजे भीष्म जे आहेत ते अत्यंत उत्तम भक्त आहेत. 12 महाजनांपैकी आहेत भगवान श्रीकृष्णांचे उत्तम भक्त असल्यामुळे भगवान यांच्या समोर की मला मला आता तरी तुम्ही मला शिष्य म्हणून सर्वांसमोर स्वीकारा आणि त्या सर्वांसमोर प्रकट होऊ दे असा त्यांचा भाव होता एक भक्त म्हणून आणि मी तुमचाच शिष्य आहे आणि तो शिष्यभाव प्रकट करण्याची संधी होती आणि म्हणून त्यांनी काय केलं ते बाण सोडले आणि त्यावेळेला क्रोधित होऊन भगवान जे आहेत त्यांनी त्यांच्यावर रथाचं चक्र आहे ते सोडलं. त्यावेळेला भीष्म पितामह जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्या चरणांशी बसले त्यांच्या चरणांशी शरण गेले. मग अशी ती सुंदर लीला आहे. तर त्यावेळी त्यांनी जे चक्र भिरकावलं
म्हणजे आणि भगवान जे होते ते क्रोधात होते. मग भगवानांचा क्रोध म्हणजे सुद्धा भगवत प्रसाद असतो. अशा भावाने ते भीष्म पितामह त्यांच्या चरणांशी बसले होते. पण त्यावेळेला ते चक्र भिरकावलं त्यांनी, तर ते चक्र जिथे जाऊन पडलं ज्या भूमीवर, त्या भूमीला एकचक्रधाम असं म्हणतात. आणि त्या अशा पवित्र भूमीमध्ये नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांचं अवतरण झालं. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, इथे चित्रात दाखवले पहा, इकडे बांगलादेशाची सीमा आहे आणि हा पश्चिम बंगालचा जो भाग आहे, कलकत्त्यापासून साधारण 5.5 तासाचं अंतर आहे. आणि वीरभूम जिल्ह्यातून जे आहे तर ते एक चक्राचे गाव आहे, तिकडे जावं लागतं. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, इथे चित्रात दाखवलंय पहा. मग कलकत्त्यापासून म्हणजे 5.25 तासांनी ते अंतर आहे आणि आपण पाहिलं. आणि त्यानंतर बांगलादेशातून किती अंतर आहे असा तो नकाशा होता. तर आपण आता हे चित्र पाहतो आहोत, तर ह्याला गर्भवास असं म्हणतात. म्हणजे जिथे नित्यानंद प्रभू प्रकट झाले ज्या ठिकाणी, म्हणजे तर त्या ठिकाणी अशा प्रकारचं सुंदर मंदिर बनवलंय, त्याला गर्भवास असं म्हणतात. त्या ठिकाणाला तिथं त्यांचा जन्म झाला. तिथे तिथल्या त्यांच्या भक्तांनी जिथे त्यांचा जन्म झाला तिथे एक चक्रा म्हणजे धाम या गावामध्ये ज्या जागेमध्ये त्यांचा जन्म झाला तिथे हे सुंदर असं मंदिर बनवले, त्याला गर्भवास असं म्हणतात. आता आपण पुढे जाऊया. हा, म्हणजे इथे आपल्याला अजूनही आपण जाऊ शकतो. म्हणजे अजूनही आपण जेव्हा जातो एक चक्राधामला, म्हणजे त्यावेळेला तिथे अजूनही सगळे भक्त दर्शन घ्यायला जातात त्या ठिकाणचं. तर म्हणजे हे खूप छान पद्धतीचं लीलास्थळी म्हणून आता म्हणजे जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीनं म्हणजे त्याचं संगोपन जे आहे ते केलं गेलंय. आता पुढे जाऊ आपण. हा, तुझी पुढची स्लाइड घेऊया. हा, तर आता नित्यानंद प्रभूंचे जे वडील आहेत हरताई ओझा आणि माता पद्मावती, तर यांच्या चरणी आपण साष्टांग नमन करूया की अशा सुपुत्र म्हणजे अशा माता पित्यांच्या चरणी नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते सुपुत्र म्हणून प्रकट झाले. आणि मग माघ वद्य त्रयोदशी दिवशी त्यांचा जन्म झाला. मग आता पुढचं त्यांचं जीवन कसं होतं किंवा त्यांचं लहानपण किंवा बालपण कसं होतं आणि त्यांनी कशा लीला केल्या हे आपण समजून घेऊ. म्हणजे आपण त्यांचं तत्व काय हे समजून घेतलं. विष्णू तत्वच आहे ते, म्हणजे भगवान श्रीकृष्ण तत्व किंवा विष्णू तत्व म्हणतात. आणि ते कशा पद्धतीनं 5 प्रकारे 5 रसामध्ये प्रकट होतात आणि लीला करतात आणि 5 प्रकारच्या तत्वांनी ते कशा पद्धतीनं भगवान यांच्या सोबत या सृष्टीमध्ये किंवा ब्रह्मांडामध्ये कार्य करतात हे आपण पाहिलं. मग आता पुढे जाऊ आपण. हा, माताजी. हा, मग आता जे नित्यानंद प्रभू होते तर त्यांचं लहानपण कसं होतं आपण समजून घेऊया. तर ते लहानपणी खूप छान छान खेळ खेळायचे बरं का आपल्या सवंगड्यांसोबत. आणि मग ते काय करायचे खेळ खेळताना छान छान वेगवेगळे असे नाटकातले प्रसंग जे आहेत तर ते खेळ म्हणून खेळायचे. म्हणजे पहा त्यावेळचे संस्कार कसे होते आणि आताच्या भौतिक जगतामध्ये कसे संस्कार आहेत. आत्ताचे म्हणजे जे अपत्य आहेत ते मोबाईलवरचे खेळ खेळतात, हो की नाही. आणि मोबाईलवरतीच खेळ खेळण्यात गेम खेळण्यात ते व्यस्त असतात. पण त्यावेळेला ते आपल्या सवंगड्यांना घेऊन जे वेगवेगळ्या लीला आहेत भगवान यांच्या, कृष्ण लीला आहेत, रामायणातल्या लीला आहेत, त्यांच्यावरती म्हणजे छोटी छोटी म्हणजे नाटिका बसवायचे किंवा आपण छोटंसं नाटुकलं म्हणतो असं बसवायचे. आणि त्या माध्यमातून ते आनंद घ्यायचे. म्हणजे त्यांचा खेळ म्हणजे काय की अशा पद्धतीचं एखादं नाटुकलं रोज करायचं आणि त्या माध्यमातून प्रत्येक आपल्या म्हणजे सवंगड्यांना भूमिका द्यायची, ती करायला त्यांनी ती करायची. आणि त्यांनी ती भूमिका करताना तो आनंद घ्यायचा. आणि मग सगळं झालं म्हणजे सगळ्यांसमोर
गावकऱ्यांसमोर ते सगळं रोज वेगवेगळं म्हणजे नाटुकलं जे आहेत ते सादर करायचे. त्यांचा तो खेळच होता, नाजच होता सगळ्यांसोबत मिळून. अशा पद्धतीने ते लीला करायचे. त्यांच्या म्हणजे 12 वर्षापूर्वीच्या काळ जो आहे तो लहानपणाचा असा गेला. आणि त्यामुळे ते सगळ्या एकचक्रधामचे जे म्हणजे गावकरी होते त्या सगळ्यांचे अत्यंत आवडते बनले होते. म्हणजे इतक्या सुंदर त्या लीला असायच्या की ते करून झाल्यानंतर आपण कशा पद्धतीने म्हणजे त्यांचे सवंगडी जे होते ते राक्षसाची भूमिका केली, मग कशा पद्धतीनं ते धावून आले, निताई अशी चर्चा करायची सगळे, प्रत्येकानं कशी भूमिका, मग कोणी राक्षसांचा आवाज कसा काढला, असं सगळं चर्चा करायचे आणि खूप खूप हसायचे. आणि इतका आनंद घ्यायचे की जमिनीवर अगदी पालथे पडून लोळून लोळून हसायचे. अशा पद्धतीने त्यांचे खेळ असायचे पहा. मग त्या खेळापैकीच काही खेळांचं मी वर्णन करेन की सगळ्यांना आपल्याला खूप आवडेल आणि आपण आनंद घेऊया. नित्यानंद प्रभूंचं बालपण कसं होतं. तर नित्यानंद प्रभूंनी काय केलं, एकदा जी आहे तर ती गोवर्धन लीला केली. मग गोवर्धन लीलेमध्ये ते बलराम म्हणून सहाय्य करायचे. मग तेव्हा ते इतकं म्हणजे जे आहे त्यांचं भूमिका जी आहे तर ती इतकी म्हणजे तंतोतंत करायची की सगळ्यांना वाटायचं हे प्रत्यक्ष आपले भावच व्यक्त करतायत आणि कोणीतरी दैवी पुरुष आहेत. म्हणजे ते खरं तर त्यांच्या लीलाच ते प्रकट करायचे, ती आठवण श्रीकृष्णांच्या सोबतची. आणि इतकी सुंदर त्यांनी म्हणजे त्यातले बारकावे सगळे सांगून त्यानुसार म्हणजे एका सवंगड्याला इंद्र बनवलं, म्हणजे असं प्रत्येकाला ती म्हणजे भूमिका वाटून द्यायची आपल्या बालमित्रांना. आणि ती लीला त्यांनी संपन्न केली. मग ते गावकरी सगळं बघायचे आणि खूप आश्चर्यचकित व्हायचे की इतके बारकावे कसे त्यांना कळतात. मग एकदा त्यांनी जी आहे तर ती गोपिकांचं वस्त्र जे आहे तर ते म्हणजे पळवून नेण्याची म्हणजे चिरघाट वरची लीला आहे, हरण लीला, तर ती केली. मग एकदा त्यांनी जी आहे तर ती अक्रूरजींच्या सोबत जे आहेत तर ते मथुरेला आले, श्रीकृष्ण आणि बलराम, तर ती लीला केली. मग अशा पद्धतीने वेगवेगळे लीला करायचे. मग एकदा त्यांनी कोणती लीला केली की जी पृथ्वी माता आहे तर तिच्यावरचा पापाचा भार जो आहे तर तो खूप वाढलाय. आणि मग ती त्यामुळं ब्रह्माजींकडे गेली, शिवजींच्याकडे, म्हणजे असं वेगवेगळ्या देवतांकडे गेली. आणि मग सगळे देव जे आहेत हे सगळे मिळून आणि जे शिरोदक्षाई जे विष्णू आहेत तर ह्यांच्याकडे गेले. आणि मग त्यांनी तिथे प्रार्थना केली. मग त्यांनी प्रत्येकाला काय केलं, आपल्या सवंगड्यांना जे आहे तर त्या भूमिका वाटून दिल्या. मग एक जण पृथ्वी माता त्यानं गायीचं रूप धारण केलं, तर मग एक जण तसं गायीचं रूप म्हणजे गायीचं भूमिका केली आणि गायीचे संवाद म्हणले एकाने. मग एक जण होता, त्यांनी काय केलं की गंभीर आवाजात आता उत्तर दिलं ना विष्णूंनी, म्हणजे आकाशवाणी आपण म्हणतो तसं उत्तर दिलं. आणि ब्रह्माजी जे आहेत तर त्यांच्या हृदयामध्ये तो संदेश दिला. आणि ते भगवान यांनी जो संवाद केला तर तो जो सांगितला दिला, तर त्यासाठी काय केलं, एका म्हणजे सवंगड्याने त्यांच्या पाषाणाच्या आड लपून असं गंभीर आवाजात म्हणजे त्यांनी सांगितलं की मी आता लवकरच गोकुळात येणार आहे आणि पृथ्वी मातेचा उद्धार करून तिच्यावरचा पापाचा भार जो आहे तो हलका करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं सुंदर सुंदर ते लीला करायचे. मग एकदा त्यांनी काय केलं, तर रामायणातली जी लीला आहे म्हणजे श्रीराम जे आहेत तर त्यांच्यासोबतची, तर तशा पद्धतीचं नाटक जे आहे तर ते रचलं. मग त्यावेळेला काय झालं की त्यांनी जी लीला केली होती तर त्या लीलेमध्ये सुग्रीव जे होता वानर तर तो श्रीरामांना मदत करत नव्हता. मग तिथे लक्ष्मण जातात आणि म्हणतात, म्हणजे असा प्रसंग येतो रामायणामध्ये की म्हणतात की म्हणजे हे वानर श्रेष्ठा, तू अशा पद्धतीनं भौतिक सुखांचा भोग करण्यासाठी आणि स्त्रियांचा भोग करण्यासाठी आपला वेळ वाया दौडू नकोस. तू प्रत्यक्ष भगवान श्रीराम जे आहेत म्हणजे ते प्रत्यक्ष भगवान आहेत तर त्यांना मदत कर त्यांच्या कार्यामध्ये. अशा पद्धतीनं ते थोडेसे शीघ्र कोपी होते ना लक्ष्मण, तर अशा पद्धतीनं ते जाऊन म्हणजे त्याला दरडावतात. तर अशा पद्धतीचे त्यांनी त्या आविर्भावामध्ये त्या आपल्या सवंगड्याला दरडावलं. म्हणजे ते इतकं तंतोतंत होतं की गावकऱ्यांना वाटायचं की हे प्रत्यक्ष इथं ही लीलाच घडत आहे. अशा पद्धतीनं त्यांचे जे होते भाव आणि आवेश असायचे. मग एकदा काय झालं की त्यांनी सांगितलं की आपण आता जो आहे तो सेतू बांधायची लीला करूया.
आणि त्या पद्धतीने त्यांनी लीला केली. मग एकदा काय केलं त्यांनी, सांगितलं आपल्या सवंगड्यांना की आता जे आहे तर लक्ष्मण जे आहेत तर ते बेशुद्ध झालेत, जे आहेत ते इंद्रजिताच्या बाणामुळे. आणि मग आता आपण संजीवनी बुटी आणली, हनुमानजींनी ही लीला करूया. पण ही लीला करत असताना मी बेशुद्ध झालो तर म्हणजे ती संजीवनी बुटी आणतोय आणि ती श्रीरामांना देतोय अशा पद्धतीची. आणि श्रीराम जे आहेत तर ते मग ती बुटी जी आहे तर ती चाखायला देत आहेत, म्हणजे ते वैद्यांनी तयार करून दिलेली. तर ही सगळी पात्र त्यांनी तयार करून ठेवली आणि सांगितलं, मी जर बेशुद्ध झालो तर अशा पद्धतीने ही नाटिका घडली पाहिजे, तरच मी शुद्धीवर येईल. म्हणजेच काय की ते त्या परमानंदामध्ये म्हणजे भावविभोर व्हायचे. प्रत्यक्ष भगवान म्हणजे बलराम आहेत ना ते. आणि त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीने सांगून ठेवलं होतं. मग ते असंच घडलं जेव्हा नाटिका सुरू झाली आणि त्यावेळेला मग ते बेशुद्ध झाले आणि ते लवकर शुद्धीवरच येईनात. मग तिथं त्यांचे आई वडील आले, ते पण घाबरले. मग त्यांचे गावकरी सगळे जमले. मग त्यांच्या एका सवंगड्यापैकी एकाने सांगितलं, असं म्हणजे जे आहे नित्यराम जे आहेत त्यांनी सांगून ठेवलं होतं की मी जर बेशुद्ध झालो तर असं सगळं पुढचं नाटक करायचं आणि ती भूमिका पार पडायची, मगच मी शुद्धीवर येईल. मग लगेच त्यांनी सगळं तशा पद्धतीनं मार्गदर्शन जसं केलं होतं तशा पद्धतीनं भूमिका वठवल्या आणि संवाद म्हणले आणि त्यांना औषधी दिली. आणि त्याचबरोबर नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते शुद्धावस्थेमध्ये आले. म्हणजे इतकं ते भावविभोर व्हायचे. आणि मग एकदा म्हणजे त्या खेडेगावातल्या स्त्रियांनी विचारलं की तू कोणीतरी दैवी पुरुष असशील, अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर लीला करतो, म्हणजे लीला करतोय हा. तर ते हसून म्हणाले की हा, मी माझ्याच जे म्हणजे माझ्याच जे लीला आहेत त्याच अवतरित करत आहे आणि माझाच भाव प्रकट करत आहे, असं ते म्हणाले आणि हसले. आणि मग नंतर त्यांनी चेष्टेवारी नेलं की हा, म्हणजे मी स्वतःलाच भगवान समजतोय ना, म्हणून मी म्हणालो, अशी चेष्टा केली, मी भगवानच आहे ना तुमचा, असं म्हणाले. आणि त्यांचे चेष्टेवारी नेले. म्हणजे त्यांनी एक प्रकारे स्वतःच्या भावांचं म्हणजे लक्ष्मण रूपातला भाव त्यांचा, म्हणजे जे भगवान यांच्यापेक्षा मोठे बंधू आहेत किंवा बलराम म्हणून जे आहेत मोठे बंधू, किंवा लक्ष्मण हे छोटे बंधू आहेत रामायणामध्ये, तर ह्या सगळ्या भावांच्या माध्यमातून ते स्वतःला प्रकट करत होते आणि आनंद घेत होते श्रीकृष्णांसोबतच्या त्या लीलांचा. अशा सुंदर सुंदर लीला ज्या आहेत तर त्या जे आहेत नित्यानंद प्रभूंनी केल्या. आणि त्या 12 वर्षापर्यंत अशा लीला केल्या. देवकी वासुदेव विवाहाची लीला केली. अशा असंख्य लीला, म्हणजे जवळजवळ श्रीकृष्णांच्या सगळ्या लीला त्यांनी केल्या. मग आता 12 वर्षाचं वय त्यांचं झालं. मग काय झालं की त्यांच्या घरी म्हणजे ते अत्यंत धर्मशील असं कुटुंब होतं, धर्मपरायण कुटुंब होतं. त्यामुळं त्यांच्याकडे वेगवेगळे म्हणजे जे संन्यासी आहेत किंवा असे जे संत आहेत त्यांचं येणं-जाणं असायचं. मग त्यांच्या घरी म्हणजे हराई ओझा आहे त्यांचे पिता आहेत, त्यांच्या घरी एक दिवस संन्यासी आले जेव्हा 13वं वर्ष लागलं नित्यानंद प्रभूंना. आणि मग आता कसं असतं की संन्यासी जे आहेत तर त्यांना हे तुमचंच घर आहे म्हणून आपण सेवा करायची असते, अतिथी देवो भव, आणि अतिथीची अशी सेवा करायची असते. मग तो कोणी संन्यासी असो अगर कोणी, तर अशी सेवा करतात की त्याला ते आपलंच धाम आपलंच घर आहे वाटलं पाहिजे आणि आपण त्याचे सेवक आहोत, दास आहोत, त्या भावाने सेवा करतात. मग त्या पद्धतीने त्यांनी सेवा केली. मग त्या सेवेने संतुष्ट झाल्यानंतर हरदाई जे ओझा आहेत तर त्यांना विचारलं त्या म्हणजे त्या संन्यासींना की मी आपल्याला अजून कशा प्रकारे सेवा देऊ शकतो, आपली काय इच्छा आहे. म्हणल्यावर संन्यासींनी सांगितलं, मग आपली इच्छा प्रकट केली. त्यांनी सांगितलं की म्हणजे आता सर्वांना काय वाटलं की अजून काहीतरी सेवा सांगतील किंवा अजून काहीतरी म्हणजे वेगळ्या प्रकारच्या सेवेचा आपल्याला लाभ होईल आणि आपण पण सेवा करून धन्य होऊ. पण त्यांनी काय सांगितलं की मला भ्रमण करायचंय, तीर्थयात्रेला जायचंय आणि माझ्या सोबत कुणी नाही. तर तुमचा जो हा मुलगा आहे ना, हा माझ्या सोबतीला द्या, मी त्याला घेऊन जाईन. मग आता हरदई ओझा आणि ज्या पद्मावती माता आहेत तर त्यांना खरं तर म्हणजे मोठा आपल्या हृदयावर पाषाण ठेवल्यासारखंच होतं की आपल्या सुपुत्राला कोणासोबत द्यायचंय. पण जी काही आहे तर ती भगवत इच्छा आहे, भगवानांची इच्छा आहे असं समजून अशा भावानी. आणि अतिथी जो आहे किंवा जो संन्यासी आहे तर हे उच्च कोटीचे वैष्णव आहेत, तर त्यांच्या चरणी आपली जी सेवा आहे तर ती परिपूर्ण झाली पाहिजे. मग ह्या भावाने त्यांना जरी दुःख झालं माता पिता म्हणून, त्यांनी
तरी त्यांनी काय केलं, नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांना ह्या संन्याशांसोबत तीर्थयात्रेला पाठवून दिलं वयाच्या 13व्या वर्षी. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, मग आता त्या संन्यासींसोबत जे आहेत नित्यानंद प्रभू, तर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणची यात्रा केली. म्हणजे गयेपासून सुरुवात केली त्या तीर्थयात्रेला. मग वृंदावनला गेले, त्यानंतर अयोध्या, तिकडे अयोध्या धामाला गेले. म्हणजे वृंदावनला शेवटी आले ते. गयेपासून सुरुवात केली, मग त्यानंतर अयोध्या, हरिद्वार, अशी वेगवेगळी ठिकाणं आहेत भरपूर. म्हणजे जशी बलरामजींनी युद्ध काळात कुरुक्षेत्राचं जे युद्ध घडलं तेव्हा बलरामजींनी त्यात सहभाग घेतला नव्हता, तर ते तीर्थयात्रेला गेले होते, तर अगदी तीच लीला पुन्हा त्यांनी केली. त्याच सगळ्या तीर्थक्षेत्रांना जाऊन त्यांनी दर्शन घेतलं आणि तीर्थाटन केलं आणि त्यानंतर ते वृंदावनात आले. मग आता जेव्हा हे भ्रमण करत होते ना, तर त्यावेळेला ते पंढरपूरला पण गेले. मग तिथे त्यांची लक्ष्मीपती तीर्थ नावाचे जे एक खूप मोठे विद्वान असे ब्राह्मण होते, तर त्यांच्याशी ओळख झाली. म्हणजे तेच त्यांचे आता म्हणजे त्यांच्या भावी जीवनातले ते त्यांचे गुरु आहेत, दीक्षा गुरु आहेत. म्हणजे इथे आपण हा भाग समजून घेऊया की ते लक्ष्मीपती जे तीर्थ आहेत ना, ते अत्यंत आध्यात्मिक स्तरावर उन्नत असे होते. आणि मग त्यांचे शिष्य आहेत माधवेंद्र पुरी जे आहेत, तर ते त्यांचे शिष्य आहेत. मग त्यांना त्यांनी दीक्षा दिलेली होती. मग पंढरपूरला जेव्हा वास्तव्य होतं नित्यानंद प्रभूंचं, तर ते कोणत्या कारणाने घडलं, तर ते जेव्हा तीर्थाटन करत तिथे गेले, तर त्यावेळेला तिथे जे चैतन्य महाप्रभूंचे मोठे बंधू आहेत, विश्वरूप जे आहेत, हा, तर ते तिथे होते. त्यांनी संन्यास ग्रहण केला होता आणि त्यांचं जे होतं वास्तव्य तिथे होतं. मग ते सुद्धा मूळ संकीर्षण रूपाचाच विस्तार आहेत एक. म्हणजे त्यांच्यामध्ये पण विष्णू तत्वच आहे आणि ते संकीर्षण रूपाचाच एक विस्तार मानले जातात. मग त्यामुळं त्यांच्यासोबत त्यांनी बराच काळ वास्तव्य तिथे केलं. आणि त्यानंतर म्हणजे ते जे मोठे बंधू आहेत, तर म्हणजे ते जे आहेत तर ते म्हणजे पुढील काळामध्ये, त्यांच्या भावी काळामध्ये नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांच्यामध्ये ते विलीन झाले आणि त्यांनी आपला म्हणजे अवतार जो आहे तो समाप्त केला. तर हे चैतन्य भागवतामध्ये ह्याचे जे आहेत तर ते संदर्भ मिळतात. मग आता हे जे लक्ष्मीपती तीर्थ होते, तर हे अत्यंत विद्वान ब्राह्मण होते. मग आता त्यांच्याकडून म्हणजे नित्यानंद जे प्रभू आहेत, तर त्यांनी कशा पद्धतीने दीक्षा घेतली हा एक खूप छान प्रसंग आहे. तर ते एका तिथल्या ब्राह्मण व्यक्तीच्या घरी वास्तव्याला होते. मग तिथे हे जे आहेत लक्ष्मीपती तीर्थ जे आहेत पंढरपूरमध्ये, तर ते त्यांच्याकडे म्हणजे ज्यांच्याकडे वास्तव्याला होते त्यांच्याकडे ते आले. तर त्यावेळेला तिथे ते जेव्हा आले, तर ते म्हणाले की म्हणजे इथं तुमच्या घरी कोणतरी चांगली एक वैष्णव व्यक्ती म्हणजे वास करते असं का बरं मला वाटतंय, असं म्हणाले. म्हणजे त्यांनी आध्यात्मिक स्तरावरती ती अनुभूती घेतली होती. मग आता परत काय झालं, लक्ष्मीपती तीर्थ जे आहेत तर त्यांना स्वप्नामध्ये जे बलरामजी जे आहेत, तर त्यांनी दर्शन दिलं. आणि मग त्यांनी अवधूत रूपामध्ये पण दर्शन दिलं की उद्या तुला एक जो आहे तो अवधूत रूपातला म्हणजे एक जो आहे संन्यासी भेटेल असा. म्हणजे तर संन्यास म्हणजे तो पुढे घेईल, पण तो संन्यासीच आहे, अवधूत संन्यासी असा भावी आयुष्यातला. आणि तो जो आहे असा युवक भेटेल, ब्रह्मचर्य धारण केलेला असा. तर त्याला तू काय कर, ह्या मंत्राने दीक्षित कर, असं त्यांनी स्वप्नामध्ये बलरामजींनी सांगितलं. आणि स्वतः अवधूत रूपामध्ये पण त्याच्यासमोर म्हणजे त्यांच्यासमोर प्रकट झाले. आणि मग लक्ष्मीपती तीर्थ जे आहेत ते दुसऱ्या दिवशी आपलं सगळं भक्तियुक्त कार्य सगळं करून, साधना वगैरे करून मार्गाने भ्रमण करत होते. पंढरपुरातल्या एका मार्गावर भ्रमण करत होते. त्यावेळेला काय झालं, त्यांच्या समोरून अवधूत रूपामध्ये जे आहेत तर ते नित्यानंद प्रभू आले. आणि मग ताबडतोब त्यांनी त्यांना गाठलं आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्याशी त्यांनी वार्तालाप केला.
आणि त्यांना सांगितलं की मला तुम्हाला दीक्षित करायचं आहे. आणि मग एका वृक्षाखाली बसून त्यांनी त्यांच्या कानामध्ये गुरुमंत्र सांगितला, जो आदल्या दिवशी स्वप्नामध्ये येऊन बलरामजींनी त्यांना सांगितलं होतं की कोणता मंत्र द्यायचा आहे. तो त्यांच्या कानामध्ये दीक्षा मंत्र त्यांनी सांगितला. अशा पद्धतीने त्यांची दीक्षा झाली. आणि म्हणून माधवेंद्रपुरी आणि नित्यानंद प्रभू हे एकमेकांना गुरुबंधू आहेत एकमेकांचे. पण हे ज्येष्ठ गुरुबंधू आहेत, त्यामुळे त्यांना गुरु समानच नित्यानंद प्रभू मानायचे. जेव्हा त्यांची भेट झाली तेव्हा गुरु समानच मानायचे माधवेंद्र पुरी जे आहेत त्यांना. आणि माधवेंद्र पुरींचे शिष्य आहेत अद्वैत आचार्य आणि ईश्वर पुरी. आणि त्यामुळं हे तिघ जे आहेत तर ते माधवेंद्र पुरींचे म्हणजे एक शिष्य या नात्यानं त्यांच्यासोबत त्यांचं आचरण असायचं. मग आता वृंदावनातून जेव्हा ते परत आले, त्यांचं जे भ्रमण चालू होतं म्हणजे तीर्थयात्रेला, त्यानंतर ते पुन्हा जेव्हा परत आले, अ, अ, जे नवद्वीप धाम आहे तर तिथं जेव्हा नित्यानंद प्रभू आहेत तर ते परत आले, तर त्यावेळेला कशी लीला घडली तर ती पण खूप सुंदर लीला आहे. तर एकचक्रामधून ते 13व्या वर्षी बाहेर पडले होते. तर ते जेव्हा आपल्या एकचक्राला परत आले, तर त्यावेळेला ते 32 वर्षांचे झालेले होते. जे अ, जे नित्यानंद प्रभू आहेत ते. मग आता आपण हा भाग समजून घेऊया, की ही तीर्थयात्रा म्हणजे ते का गेले होते करायला, ह्याचं अंतरंग कारण आहे, की ही जी तीर्थयात्रा आहे, ही नित्यानंद प्रभूंनी यासाठी केली होती, की ते जाणत होते, की चैतन्य महाप्रभूंचं अजून प्राकट्य झालेलं नाही. आणि त्यांचं प्राकट्य जरी झालं, तरी त्यांच्या लीला ज्या आहेत, तर त्या प्रकट करायला अजून वेळ आहे. आणि मग त्या वेळामध्ये मी काय करेन, तर मी तीर्थयात्रेला जाऊन येईन, तीर्थाटन करून येईन, यासाठी ते तीर्थयात्रेला बाहेर जे आहेत तर ते पडले होते. आणि जोपर्यंत चैतन्य महाप्रभू यांनी आपल्या लीला प्रकट करायला जनमानसामध्ये सुरुवात नाही केली, तोपर्यंत नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांनी आपली जी ओळख आहे किंवा आपलं प्राकट्य आहे हे सगळं लपवून ठेवलं होतं. आणि जेव्हा चैतन्य महाप्रभू आपल्याला सर्वांसमोर प्रकट करतील, त्याच वेळेला त्यांचं भक्ती कार्य किंवा प्रचार प्रसार सुरू होणार होतं. आणि त्यासाठी ते वाट पाहत होते. मग ते जेव्हा आले, त्यांना कळलं की चैतन्य महाप्रभू नवद्वीप धाममध्ये प्रकट झाले आहेत. तर तेव्हा जेव्हा ते आले, तर त्यांनी काय केलं की आता आपण म्हणजे चैतन्य महाप्रभूंची थोडी गंमत करूया. म्हणजे ते बलराम आणि कृष्ण आहेत ना, मग आता आणि ते मोठे आहेत माझ्यापेक्षा, तर आता आपण म्हणजे थोडीशी गंमत खेळूया. म्हणजे असं की जसे गोलोक वृंदावनमध्ये ते खेळ खेळतात कृष्ण बलराम, तर तसंच त्यांनी ह्या भूलोकावरती नवद्वीप मायापूर हे भूलोक धाम आहे. पण ते तितकंच म्हणजे तितकंच त्याला महत्व आहे आध्यात्मिक स्तरावर. तर इथे त्यांनी लीला केली. मग आता आपण काय करूया, की आपण लवकर कुणाला ओळखूच येणार नाही, अशा पद्धतीनं आपण कार्य करूया असं त्यांनी ठरवलं. मग ते एका नंदन आचार्य नावाच्या भक्तांच्या घरी नवद्वीप धामामध्ये राहिले होते, तिथे जाऊन, की आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांना भेट घेण्यासाठी ते आतुर झाले होते. मग आता चैतन्य महाप्रभूंनी अंतस्ततः ओळखलं होतं. आता त्यावेळेला चैतन्य महाप्रभू 20 वर्षांचे होते बरं का, आणि हे 32 वर्ष, की ओळखलं होतं. अंतर्यामी आहेत भगवान, सगळं काही जाणतात, की नित्यानंद प्रभू असे असे आलेले आहेत. मग त्यांनी काय लीला केली, की अजून या लीलेमध्ये कशी म्हणजे जी आहे तर आनंदाची जी भावना आहे तर ती द्विगुणित होईल यासाठी त्यांनी काय केलं, की हरिदास ठाकूर आणि पंडित श्रीवास यांना पाठवलं आणि सांगितलं, की नवदीप धामामध्ये तुम्ही शोधून या, एक दिव्य भक्त माझा आलेला आहे, एका ब्राह्मणाच्या घरी तो राहिलाय, असं सांगितलं. मग आता हे सुद्धा कोण आहेत, तर हरिदास ठाकूर म्हणजे ब्रह्माजींचं जे आहेत ते अवतरण आहे. आणि श्रीवास पंडित म्हणजे नारद मुनी, म्हणजे ब्रह्माजी जे आहेत ते सगळ्या सृष्टीची निर्मिती करणारे असे, म्हणजे त्यांच्यासाठी काय अवघड आहे. आणि त्यांच्यामध्ये त्या गूढ शक्ती आहेतच ना भगवान यांच्या. आणि जे नारद मुनी आहेत त्यांना सगळीकडे भ्रमण करण्याची, मुक्त संचाराची शक्ती आहे. तर त्यांना 3 तास तिथे शोधून पण ते काही मिळाले नाहीत बरं का. म्हणजे संकीर्षण म्हणजे प्रत्यक्ष बलरामजी हे त्यांच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहेत, ते काही मिळालेच नाहीत, ते शोधून आले. मग चैतन्य प्रभू महाप्रभू जे आहेत त्यांनी स्मित केलं आणि म्हणाले, आता आपण असं करू, सगळे भक्त मिळूनच जाऊ आणि शोधू. मग ते सगळ्यांना घेऊन, सगळ्या भक्तजनांना घेऊन गेले नंदनाचार्यांच्या घरी आणि म्हणाले,
इथे एक माझा भक्त आलेला आहे. त्याला मला भेटायची तीव्र इच्छा आहे. मी अत्यंत आतुर झालोय त्याला भेटण्यासाठी. आणि मग त्यावेळेला नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते त्यांच्या समोर आले आणि मग त्यांची गळाभेट झाली. म्हणजे त्यांनी भेट घेतली. आणि मग त्यावेळेला त्यांनी एकमेकांची स्तुती केली. म्हणजे दोन वैष्णव जेव्हा भेटतात त्यातून आपण काय शिकायचं? तर दोन वैष्णव भक्त जेव्हा भेटतात तर ते एकमेकांची काय करतात, स्तुती करतात, गुणगान करतात आणि एकमेकांची सेवा कशी मला करता येईल यासाठीची संधी शोधत असतात. पहा, म्हणजे वैष्णव आचरण हे आहे तर हे असं असलं पाहिजे. दोन वैष्णव जेव्हा भेटतात तेव्हा मग अशा पद्धतीचं त्यांचं आचरण होतं. मग आता संकीर्तनाच्या माध्यमातून प्रचार प्रसार आणि या सगळ्या लीला करायला चैतन्य महाप्रभू सुरुवात करणार होते. आणि म्हणून जे आहे तर त्यांनी वाट पाहिली. संकीर्तनाचं प्रचार प्रसार करत करतच नवद्वीप धामामध्ये चैतन्य महाप्रभू आले होते. आणि मग तिथे अशा पद्धतीनं एका भक्ताच्या घरी ते राहिले होते आणि मग त्यांनी शोधून काढलं. आणि त्यानंतर त्यांची जी भेट झाली तेव्हा म्हणजे त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा दोघांच्या वाहत होत्या. आणि अनेक वर्षानंतर पुन्हा आपली भेट झाली आहे. ह्या अशा लीला प्राकट्यांसाठी ह्यासाठी त्यांचा आनंद पण द्विगुणित होत होता. अशी सुंदर लीला जी आहे ती नित्यानंद प्रभू आणि चैतन्य महाप्रभूमुळे घडली. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइड वरती जाऊया. हा, हे आपण पाहिलं की लक्ष्मीपती जे आहेत ते त्यांनी त्यांच्या कानामध्ये गुरुमंत्र सांगितला पंढरपूरमध्ये. पंढरपूर धामामध्ये नित्यानंद प्रभूंच्या वास्तविक ज्या पादुका आहेत त्या आहेत तिथे आणि त्या आपल्या इस्कॉन पंढरपूरला म्हणजे मिळाल्या आहेत कृष्ण कृपेने. आणि पंढरपूर धामामध्ये नित्यानंद प्रभूंचा म्हणजे अनेक वर्ष वास्तव्य होतं आणि त्यामुळे त्यांची चरणरज त्या धामाला लागलेली आहे. पहा, म्हणजे भगवानांचं तर अस्तित्व आहेच पण नित्यानंद प्रभू म्हणजे बलरामजींचं पण तिथे अस्तित्व होतं. तर अशा धामाला आपण अवश्य भेट द्यायला हवी, हो की नाही? आणि नित्यानंद प्रभूंच्या शरण पादुकांचं आपण दर्शन पण घ्यायला हवं. नित्यानंद प्रभू की जय. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, ही गोष्ट आपण अभ्यासली. पहा, चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की एक माझा मित्र जो आहे तो माझ्या स्वप्नात आला होता आणि ते नंदनाचार्यांच्या घरी लपलाय आणि त्यालाच शोधायला आम्ही आलोय. अशा पद्धतीने ते भेटले नंदनाचार्यांच्या घरी सगळ्या शिष्यांना जाऊन आणि त्यांची प्रथम भेट झाली. मग ते ठिकाण जे आहे ना तिथं आता छोटस नित्यानंद म्हणजे गौर नित्यानंद भेटीचं ठिकाण म्हणून छोटस मंदिर पण उभं केलंय तिथे. आणि नवदीपमध्ये त्या मंदिरामध्ये अजूनही सगळे भक्त दर्शन घ्यायला जातात. त्यांच्या पहिल्या भेटीच्या ठिकाणी मंदिर आहे. आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, मग त्याची पुढची स्लाइड. हा, अशी सुंदर भेट त्यांची झाली होती तिथे. आणि नंदनाचार्यांचं घर कसं होतं, तिथं खूप सुंदर बगीचा होता त्यांच्या घराभोवती. आणि वेगवेगळी फळांची वृक्ष लगडलेली फळं त्यांना होती आणि सुंदर सुंदर फुलांचे ताटवे होते तिथं. जे आहेत ना तर त्या बगीच्यामध्ये मोर आहेत तर ते नृत्य करायचे, कोकिळा गायचे, असं सुंदर होतं बगीचा. आणि तिथे त्यांची भेट झाली. मग तिथेच आता मंदिर स्थापित आहे. मग तिथे हे सगळे पार्षद जे आहेत अद्वैताचार्य, श्रीवास, तर हे सगळे भेटले. आणि त्या माध्यमातून म्हणजे त्या सगळ्यांच्या साक्षीनं जे कृष्ण बलराम आहेत त्यांची जी भेट आहे तर ते म्हणजे त्याची ती आठवण जी आहे तर ती जी आहे तर ती आठवण जी आहे तर त्याचं स्मरण जे आहे तर ते करीत म्हणजे त्या सगळ्यांनी तिथं संकीर्तन केलं. म्हणजे जे बलरामजी आहेत ना तर ते कुठे कुठे उपस्थित असतात तर पंडित श्रीवास यांच्या अंगणामध्ये. त्यानंतर जे शची माता आहेत ना तर त्यांना जे आहेत चैतन्य महाप्रभूंनी संन्यास घेतल्यावर सांगितलं होतं की मी आई तुझ्यापासून दूर नाही जाणार. तू मला आठवण केलीस की मी तुझ्या समोर येईन आणि तू सतत तुझ्या स्वयंपाकघरात असतेस ना तर तिथे तर मी सदैव वास्तव्य करेन आणि तुझ्या हातचा प्रसाद मी रोज ग्रहण करेन असं त्यांनी वचन दिलं होतं. त्यामुळं जे जे नित्यानंद प्रभू आहेत तर ते शची मातेच्या स्वयंपाकघरामध्ये नित्य त्यांचा वास असतो. त्यानंतर श्रीवास यांच्या अंगणामध्ये वास असतो. अशा ठिकाणी त्यांचा वास असतो. त्याचबरोबर त्यांचं म्हणजे जे वेगवेगळ्या लीलास्थळी आहेत तर तिथे त्यांचा वास जो आहे तो नित्यवास असतो. त्यापैकी ही जी आहे पहिल्या भेटीचं ठिकाण आहे तर इथे देखील त्यांचा नित्यवास असतो नित्यानंद प्रभूंचा. आता आपण पुढे जाऊ.
हा, मग आता त्यांनी जे आहे प्रचार प्रसाराला म्हणजे जी सुरुवात झाली संकीर्तन आणि प्रचार प्रसार जो आहे हरिनामाचा, त्या माध्यमातून चैतन्य महाप्रभूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्रचार प्रसाराला सुरुवात केली. मग त्यावेळेला काय झालं की एकदा नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर आहेत तर ते मुख्य मार्गावरून जात होते. मग आता तिथं खूप आरडाओरडा करणारे असे म्हणजे असे समुदाय आणि लोक दिसले. तर ते तिथे गेले. तर तिथं त्यांनी लोकांना विचारल्यावर समजलं की हे जगाई मधाई नावाचे दोन भाऊ आहेत. तर ह्याचं नाव जगदानंद आणि माधवानंद होतं बरं का. आणि हे दोघं ब्राह्मण कुळातील होते आणि त्यांना खूप चांगला ब्राह्मण कुळाचा म्हणजे चांगल्या ब्राह्मण त्यांच्या कुळामध्ये जन्म घेतले त्याचा वारसा होता. पण हे पूर्णतः म्हणजे जे आहेत तर ते त्यांचं जे वागणं होतं ते पूर्णतः म्हणजे वाईट अशा पद्धतीचं होतं. आणि ते मद्यपान करून त्यांनी गोंधळ घातला होता. म्हणजे सगळ्या प्रकारची वाईट व्यसनं त्यांना होती आणि त्यांचं अत्यंत म्हणजे सगळ्यांशी अत्यंत वाईट वर्तन, वाईट व्यवहार म्हणजे अशा पद्धतीनं सुरू होता. आणि ते जेव्हा पाहिलं तेव्हा त्या दोघाही बंधूंचं म्हणजे असं झालं होतं की कुसंग झालं, मग ते भ्रष्ट झाले होते थोडक्यात. आणि मग त्यावेळेला हे चोर आहेत ते सर्वाधिक पापी जरी असतील तरी नित्यानंद प्रभूंनी त्यांना जाऊन सांगितलं की तुम्ही हरिनाम घ्या. म्हटल्यावरती ते क्रोधित झाले बरं का. त्यांच्यापैकी जो मदाई आहे तर त्यांनी काय केलं, एक तिथंच म्हणजे मटका होता मातीचा, तर त्याचं ते खापर आपण म्हणतो ते उचललं, खापराचा तुकडा, आणि फेकून मारला नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांना. हम्म. आधी सुरुवातीला त्यांनी त्या दोघांना भेटले बरं का. तर त्यांना सांगितलं तुम्ही नाम घ्या, हरिनाम सांगितलं. तर त्यावेळेला ते रागारागाने त्यांच्या अंगावर धावून आले आणि त्यांनी त्यांचा पाठलाग केला होता. मग ते आपली कशी बशी सुटका करून ते हरिदास ठाकूर चैतन्य महाप्रभूंपर्यंत पोहोचले आणि सांगितलं असं असं घडलं होतं. ते म्हणले चांगलं झालं. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा बाजारात पुन्हा गेले तिथं असाच गोंधळ जमाव असं सुरूच असायचं त्यांचं. त्यावेळेला मग ही घटना घडली. मग तो जो मधाई होता त्यांनी काय केलं, रागारागाने त्यांना खापराचा तुकडा फेकून मारला आणि तो लागला कपाळाला नित्यानंद प्रभूंच्या. मग त्या कपाळातून रक्त खूप जे आहे तर ते भळाभळा असं व्हायला लागलं. मग त्यावेळेला जे आहे तर ते तिथं ही बातमी चैतन्य महाप्रभूंना कळली. तोपर्यंत भक्तांनी जाऊन सांगितलं. ते तिथे आले आणि खूप ते क्रोधित झाले होते आणि त्यांनी सांगितलं की आता ह्यांना दंडितच करतो मी, म्हणजे मी जे आहे तर सुदर्शन चक्राला आव्हान करतो. ह्या आवेशात त्यांनी आपला हात असा वर उचलला सुदर्शन चक्राला आव्हान करायला. मग तेव्हा जे आहे तर त्यांनी काय पाहिलं, तो जगाई जो होता ना तो नित्यानंद प्रभूंना लागले तर तो त्यांच्या अंगावर धावून जाऊ नये म्हणून मदाईला थांबवत होता आणि त्यांना मदत करत होता. आणि मग हे दिव्य पुरुष आहेत त्याला कळलं. मग तो नित्यानंद प्रभूंना शरण गेला आणि चैतन्य महाप्रभूंना पण शरण गेला आणि मदाईला पण त्यांनी भाग पाडलं. म्हणजे नित्यानंद प्रभूंनी मग सांगितलं की तुम्ही क्रोधित नका होऊ, तुम्ही करुण अवतारामध्ये कार्य करणार आहात. भगवान यांना आठवण करून दिली त्यांनी चैतन्य महाप्रभूंना. आणि मग त्यांनी सांगितलं की मी एका अटीवर यांना क्षमा करेन की ह्यांनी रोज काय केलं पाहिजे, तर माझं म्हणजे मी सांगितलेला जो उपदेश आहे तर त्याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे, म्हणजे हरिनाम घेतलं पाहिजे. मग हे जगाई आणि मदाई जे होते ते यांचा संग करून जे नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते अत्यंत म्हणजे दयाळू आहेत. म्हणजे भगवान यांच्यापेक्षाही त्यांचे भक्त हे दयाळू असतात पहा. आणि भक्तांना कुठल्याही प्रकारे दुखावलेलं किंवा भक्तांना त्रास दिलेला कधीच भगवान यांना आवडत नाही पहा. ते क्रोधित होतात आणि त्या अशा पापी जीवांना दंडित करत असतात. मग यावेळेला नित्यानंद प्रभू इतके दयाळू आहेत की त्यांनी सांगितलं की ते क्षमा करा. आणि त्यांनी सांगितलं की ते नाम घेतील. आणि अशा पद्धतीने त्यांनी चैतन्य महाप्रभूंना सांगितल्यावर चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नाम घ्यायला सांगितले, दोघांनाही हरिनाम घ्यायला सांगितलं. तर ते रोज 1 लाख नाम जपत असत जगाईमध्ये. म्हणजे जगाईमध्ये याच्या बाबतीत एक घटना आपण अभ्यासू की जगाईमध्ये यांनी इतकी पापं केली होती, इतकी पापं केली होती की जे म्हणजे पापांचा हिशोब करणारे जे चित्रगुप्त आहेत ना यमराजाच्या दरबारात कार्य करतात पाप पुण्याचा हिशोब ठेवण्याचं, तर ते ह्यांच्या म्हणजे दोघांनी एकत्रित येऊन म्हणजे संयुक्तिकपणे इतकी पापं केली होती की त्यांचा जो लेखाजोखा आहे ना, जो आपण म्हणतो ना जमा खर्च जसं म्हणतात तसं पाप आणि पुण्याचा हिशोब मांडून ते इतके कंटाळून गेले चित्रगुप्त. ते म्हणले आता मला जमणारच नाही, म्हणजे माझी सगळी यंत्रणा जी आहे ती सगळी कोलमडली
इतकी ह्यांनी पापं केलीत, आता मला यांचा हिशोब ठेवायला जमणारच नाही असं त्यांनी यमराजांना सांगितलं होतं. इतकी त्यांनी पापं केलेली होती. पण अशा पतित जीवांना देखील नित्यानंद प्रभूंच्या दयेमुळं आणि त्यांनी अ, चैतन्य महाप्रभूंच्या चरणी प्रार्थना केल्यामुळं पहा, म्हणजे त्यांचा सुद्धा उद्धार झाला आणि ते 1,00,000 नाम जपायला लागले. आणि मग त्यांना त्याच्या पुढे जाऊन जगाईने एक दिवशी विचारलं, जगाई उदयपैकी, की आता आम्ही इतके पापी जीव आहोत आम्ही, तर म्हणजे आमची शुद्धी होण्यासाठी अजून आम्ही काय करू? नित्यानंद प्रभूंना विचारलं. मग नित्यानंद प्रभूंनी सांगितलं, की जिथे गंगा स्नान करतात घाटावर सगळे वैष्णव येऊन, ते तो जो घाट आहे ना, तो तुम्ही रोज स्वच्छ करा. ती अंघोळ करण्याची जी जागा आहे वैष्णवांची, ती रोज स्वच्छता ठेवा त्याची. तर ते नित्यनेमाने सेवा करायचे आणि त्यामुळं त्यांना सगळे वैष्णव भक्त जे यायचे ते त्यांना प्रणाम करायचे त्या जगाई मदाईला. आणि त्यांनी नित्यनेमाने ती सेवा केली, की त्या घाटाचंच नाव जगाई मदाई घाट असं, स्नान घाट असं पडलं. आणि म्हणजे ते जे आहेत, तर ते म्हणजे मुक्तात्मे बनले, म्हणजे त्यांना सुद्धा म्हणजे शुद्धी होऊन मुक्ती मिळाली. अशा पद्धतीने नित्यानंद प्रभू जे आहेत, तर त्यांची दया किंवा त्यांची कृपा जी आहे ती त्यांच्यापर्यंत आली. आणि ती कशी आली? कृष्णांकडून, चैतन्य महाप्रभूंच्या माध्यमातून, नित्यानंद प्रभूंच्या माध्यमातून ती कृपा जगाई मदाईवरती झाली. मग आपल्यामध्ये पण असेच जगाई मदाई असतात आपल्या हृदयामध्ये. वेगवेगळे षड्रिपू आहेत, त्यापैकी महत्वाचे म्हणजे आपला खोटा अहंकार, की जो मदाई आहे. आणि जगाई म्हणजे काय, की आपली म्हणजे आपण मी शरीर आहे ही भावना. तर हे जे जगाई मदाई आहेत ना, तर ह्यांना काय करायचं, आपण नित्यानंद प्रभूंच्या चरणांशी ठेवायचं सतत. आणि नित्यानंद प्रभूंचा आपण आश्रय घ्यायचा. मग काय होतं, ते नष्ट करून टाकतात हे जे सगळे असे असुर आहेत जगाईमध्येच्या स्वरूपातले. हे जे विकार रूपी असुर आहेत, कारण ते बलरामजी आहेत आणि बलरामजींनी काय केले, कृष्णलीलेमध्ये अशा अनेक असुरांचा वध केलाय पहा. कृष्णांच्या सोबत कधी कधी स्वतंत्ररित्या. तर अनेक असुरांचा त्यांनी वध केला असल्यामुळे ते काय करत असतात, ते असुररूपी सगळ्या विकारांचा आपल्या वध करत असतात. आणि त्याचबरोबर आपल्यामध्ये हे जे विकार आहेत त्यांना पळवून लावत असतात. आणि म्हणून ते गुरुतत्व तर आहेच, पण अशा पद्धतीने ते कृपाळू आणि दयाळू पण आहेत. म्हणून आपण नेहमी नित्यानंद प्रभूंचा आश्रय घ्यायचा, की त्याद्वारे आपल्याला चैतन्य महाप्रभूंची कृपा मिळते किंवा राधाकृष्णांची कृपा मिळते. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या स्लाइड वरती जाऊया. हा, ही ती लीला कशी घडली ह्याची चित्र आहे. तिथे आव्हान केले चैतन्य महाप्रभूंनी. नित्यानंद प्रभू त्यांना सांगतायत, की ह्यांना म्हणजे तुम्ही दंडित करू नका आणि तुम्ही करुणा अवतारात आलात, अशा पद्धतीने ते प्रार्थना करतायत. आता पुढे जाऊ. इथे हा चित्रात पहा, हा जो आहे हा मदाई आहे आणि हा जो आहे तो जगाई आहे. क्षमा असेल, हा जो आहे तो जगाई आहे, की तो मदाईला थांबवतोय. आणि मदाई जो आहे तो इथे असा आडवा जो पडलाय हा मदाई आहे. आता पुढे जाऊ. तो नित्यानंद प्रभूंना मदत करतोय आणि त्यामुळे तो मध्ये येऊन उभा आहे. तर अशी ही लीला घडली. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या स्लाइड वरती जाऊया. हा, मग इथे त्यांच्या चरणांशी हे जे गाई मदाई जे आहेत, तर ते जे आहेत तर ते आश्रय घेतात. आणि नित्यानंद प्रभूंची त्यांच्यावर कृपा झाल्यामुळं चैतन्य महाप्रभूंची कृपा होते. आता पुढे जाऊ आपण. हा, तर आता जे संकीर्तन आहे तर त्याचा प्रचार प्रसार जो आहे तो पूर्ण पश्चिम बंगालमध्ये करण्यासाठी चैतन्य महाप्रभूंनी नित्यानंद प्रभूंना सांगितलं. आणि त्यांच्याबरोबर जे वासू घोष म्हणून आहे किंवा इतर जे आहेत, जगदानंद पंडित असे त्यांचे सहकारी दिले. त्यांच्याबरोबर संकीर्तनामध्ये हरिदास ठाकूर पण असायचे जवळपासच्या प्रचार प्रसारामध्ये. आणि पूर्ण पश्चिम बंगालमध्ये त्यांनी जे आहे तर ते हरिनाम संकीर्तनाचा प्रचार प्रसार करायला नित्यानंद प्रभूंना म्हणजे पश्चिम बंगालची जबाबदारी दिली. आणि त्यामध्ये त्यांनी भ्रमण करून काय केलं, आपल्या 32व्या वर्षापासून सतत त्यांनी जे आहे तर ते प्रचार आणि प्रसार केला. मग त्यांनी जे आहे तर ते नामहट्ट प्रचार केंद्र ठिकठिकाणी उभी केली, की जिथे त्यांनी काय केलं, हरिनामाचा जो आहे तर तो हरिनाम संकीर्तन जे आहे तर त्या म्हणजे त्याचा उपदेश केला. म्हणजे काय, की भगवान जे आहेत तर त्यांचं नामच आहे ते तुम्ही घ्या. आणि तुम्ही काय करा, भगवान यांचं नाम घ्या. भगवान यांचे भगवद्गीता आणि भागवत जे आहे तर हे जे उपदेश आहेत या माध्यमातून
त्यांचं तुम्ही अध्ययन करा. आणि त्याचबरोबर भगवान जे आहेत तर त्यांनी जे उपदेश दिलेले आहेत तर ते म्हणजे काय आहे की वैष्णव सेवा, आणि त्याचबरोबर काय नामामध्ये रुची, आणि म्हणजे याचबरोबर जे आहे तर ते सगळ्या जीवांविषयी दया किंवा प्रेम आपल्या हृदयामध्ये, की जे सगळ्या धर्माचं सार आहे. तर अशा पद्धतीनं त्यांनी प्रचार प्रसार केला, म्हणजे अशी त्यांची शिकवण होती. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. हां. मग एकत्रित त्यांनी संकीर्तन जे केलं होतं चैतन्य महाप्रभूंच्या बरोबर. तर त्यावेळेला म्हणजे पूर्ण नवद्वीप जो धाम आहे तर तिथून त्याच्या मार्गावरून त्यांचं संकीर्तन जे आहे तर ते अशा पद्धतीने नाचून गाऊन म्हणजे टाळ मृदुंगांच्या तालावर होत असे. आणि त्यावेळेला वेगवेगळ्या मंडळी होत्या, संकीर्तन मंडळी. मग त्या मंडळींपैकी जे चैतन्य महाप्रभू आहेत तर ते भावविभोर व्हायचे. म्हणून त्यांची जी मंडळी होते त्यांच्यासोबत अद्वैत आचार्य असायचे, श्रीवास पंडित आणि गदाधर पंडित पंडित असायचे. तर त्यांच्यासोबत जे नेहमी असत नित्यानंद प्रभू असत आणि ते त्यांना सांभाळायचं कार्य करायचे. ते जेव्हा भावविभोर होत तर तेव्हा त्यांना संयमित करण्यासाठी ते त्यांच्या सोबत राहायचे. आणि अशा पद्धतीनं म्हणजे प्रत्येक ग्रामाग्रामामध्ये, नगरानगरामध्ये त्यांनी संकीर्तन जे आहे तर ते करायला सुरुवात केली. त्याचं हे चित्र आहे. आता पुढे जाऊ आपण. हा त्याच्या पुढच्या हा. मग आता हे जे आहे नित्यानंद प्रभू कसे अवधूत रूप आहे. म्हणजे काय की हे जे होते ना तर त्यांना लक्ष्मीपतींनी दीक्षा दिलेली होती. आणि मग हे अवधूत रूपामध्ये होते. म्हणजे काय की संन्यासांचे जे प्रकार आहेत तर त्याच्यामध्ये जे अवधूत रूपाचे संन्यासी आहेत तर त्यामधले सर्व म्हणजे अवधूत रूपाच्या संन्यासींचे पण अनेक प्रकार आहेत. मग त्यापैकी सर्वश्रेष्ठ संन्यासी म्हणजे आहेत तर ते म्हणजे नित्यानंद प्रभू आहेत. म्हणजे अवधूत रूपातलं त्यांचं प्राकट्य आहे. मग आता हे जे नित्यानंद प्रभू आहेत तर ते त्यांनी जेव्हा संन्यास ग्रहण केला तर त्यांच्याकडे जे आहे तर म्हणजे ते संन्यास ग्रहण केल्यानंतर त्यांच्याकडे दंड होता. तर ते इतके भावविभोर असायचे तर चित्रात पाहूया. म्हणजे चैतन्य महाप्रभूंची भेट झाल्यावर की त्या भावविभोर अवस्थेमध्ये कृष्ण प्रेमामध्ये सतत भावविभोर असायचे. आणि मग त्यांनी इतक्या भावविभोर अवस्थेमध्ये ते अवधूत रूपामध्ये असायचे सुरुवातीला. मग म्हणजे अवधूत रूप म्हणजे कुठलंही शरीरावर वस्त्र नसायचं. मग म्हणजे त्यांना चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं की तू काय कर की संन्यास जो आहे तर तो जो आहे त्याचं पालन न करता तू गृहस्थ आश्रमामध्ये ये आणि विवाह करून पुढे प्रचार प्रसारासाठी कार्य कर. मग त्यावेळेला ते इतके भावविभोर झालेले असायचे की त्यांनी काय केलं, जो आपला संन्यासाचा दंड होता तर त्या भावविभोर अवस्थेमध्ये तो सुद्धा मोडून टाकला आणि त्याचे 3 तुकडे केले. आणि ते नदीत टाकून दिले. म्हणजे अशा भावविभोर वेगवेगळ्या अवस्थामध्ये, भावावस्थेमध्ये म्हणजे कृष्ण प्रेमामध्ये सतत ते म्हणजे दंग असायचे. आणि मग त्यांनी वस्त्र धारण केले, त्यांनी सांगितल्यावरती चैतन्य महाप्रभूंनी. आणि त्यावेळेला ते जे संकीर्तन करायचे त्यामध्ये इतके भावविभोर असायचे की त्यांना स्थळ काळ काही कळायचं नाही. म्हणजे 24-24 तास संकीर्तन त्यांचं सुरू असायचं. तर तीही लीला आहे. मग आता पुढे जाऊ आपण. श्रीवास अंगणमध्ये अशा पद्धतीचं त्यांचं संकीर्तन जे असायचं ते सुरू असायचं, किंवा अद्वैत आचार्यांच्या घरी. मग आता पुढे जाऊ आपण. हा. मग आता हे जे आहेत चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि बलरामजी, तर हे पण एकत्र येऊन संकीर्तन करायचे नवद्वीप ग्रामामध्ये. आणि वेगवेगळ्या पश्चिम बंगालमध्ये च्या भागामध्ये त्यांनी जेव्हा प्रचार प्रसार एकत्र केला तर तेव्हाच हे संकीर्तनाचं चित्र आहे, ते संकीर्तन लिहिल्याचं. आता पुढे जाऊ आपण. हां. मग हे जे आहेत तर ते नित्यराम किंवा बलराम जे आहेत तर ते कसे आहेत, निळं वस्त्र आहे त्यांच्या अंगावरती. आणि त्याचबरोबर ते भगवान यांचाच प्रथम विस्तार जरी असले तरी ते नित्यानंद प्रभूंच्या रूपात म्हणजे प्रभू म्हणतात त्यांना, चैतन्य महाप्रभूंना, आणि त्यांची सेवा करतात भक्त म्हणून. त्याचबरोबर लक्ष्मण बनून ते काय करतात तर आपले ज्येष्ठ बंधू जे आहेत म्हणजे भगवान यांची सेवा करतात. त्याचबरोबर बलराम म्हणून ते जरी मोठे भाऊ असतील तरी लीलेमध्ये सहभागी होतात तेव्हा आपला छोटा भाऊ म्हणून भगवानांची सेवा करत असतात ते. म्हणजे अशा प्रकारे वात्सल्य भाव आहे तिथे. त्याचबरोबर तिथे मित्रासारखं म्हणजे दोघं जेव्हा गौरनिताई म्हणून एकत्र असतात प्रचार प्रसार तेव्हा ते एक साख्य भाव मित्रासारखे, किंवा कृष्ण बलराम सवंगड्यांसोबत खेळतात तेव्हा साख्य भावामध्ये असतात. मग त्याचबरोबर
त्यांची जी वस्त्र आहेत किंवा बलरामजींचे आभूषण आहेत, तर ही काय अशी शांत रसाचं कार्य, म्हणजे शांत रसाच्या भावामध्ये आहेत ती. भगवान जे आहेत ते आपले स्वामी आहेत आणि त्यांचे आपण दास, म्हणजे त्यांचे आपण कोण आहोत, तर एक दास आहोत या भावामध्ये. आणि दास्य भावामध्ये कधी सेवा करतात, तर लक्ष्मण जे आहेत, तर तो लक्ष्मण जेव्हा च्या भूमिकेत येतात ते लक्ष्मणाच्या रूपात, तेव्हा बंधू म्हणजे वात्सल्य भाव पण आहे आणि तिथे दास्य भाव पण आहे, की मी तुमचा दास आहे म्हणून मोठ्या बंधूंची, म्हणजे जे भगवान आहेत त्यांची सेवा करत असतात. मग त्यानंतर जे हे वेगवेगळे भाव आपण अभ्यासले, किंवा शांत भावामध्ये, दास्य भावामध्ये, त्यानंतर वात्सल्य भावामध्ये बलरामजी म्हणून, मग त्यानंतर जे आहे तर ते माधुरी भावामध्ये पण सेवा करतात. तर ती कशी करतात, तर अनग मंजिरी, म्हणजे जी मंजिरी रूपामध्ये गुरु शिष्य परंपरेमध्ये जे नित्यानंद प्रभू आहेत, ते म्हणजे कोण आहेत, अनग मंजिरी, जी राधा राणींची बहीण आहे. आणि ह्या भावामध्ये अनग मंजिरी म्हणून ते भगवान जे आहेत, तर त्यांच्या माधुर्य प्रेमामध्ये म्हणजे जे आहेत, तर त्या माधुर्य प्रेमामध्ये त्या बांधलेल्या आहेत. आणि त्या विरह भावनेमध्ये नित्यानंद प्रभू जे आहेत, तर ते चैतन्य महाप्रभू सोबत असतात. म्हणजे चैतन्य महाप्रभू जे आहेत, ते राधा राणींचा भाव घेऊन जसे येतात, तसे म्हणजे ते स्वयं कृष्ण आहेत, तसे स्वयं बलराम म्हणजे नित्यानंद प्रभू आहेत. आणि ते भाव घेऊन कुणाचे येतात, अनग मंजिरी, म्हणजे जी श्रीकृष्णांची अशी, म्हणजे जी श्रीकृष्णांशी माधुर्य भावामध्ये जोडली गेलेली राधा राणींची बहीण आहे. आणि अशा पद्धतीने माधुर्य भावाचं ते जे आहे, तर ते प्राकट्य असतं. मग असे जे आहेत नित्य राम, म्हणजेच काय, राम म्हणजे आनंद. आणि तो कधी होतो, जेव्हा भगवान यांच्याशी सर्वश्रेष्ठ भाव, म्हणजे मधुर मधुर प्रेमामध्ये, माधुर्य प्रेमामध्ये जेव्हा एखादा भक्त जो आहे तो बांधला जातो, मग ते प्रेम, कृष्ण प्रेम देणारे म्हणून कोण आहेत, नित्यानंद प्रभू आहेत. आणि म्हणून नित्यानंद प्रभूंच्या चरणांशी आपण शरण गेल्याविना श्रीकृष्ण जे आहेत, तर त्यांची कृपा किंवा राधाकृष्णांची कृपा आपल्याला मिळू शकत नाहीत. असे ते नित्य राम आहेत. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग पुढची स्लाइड घेऊया आपण. हा, मग आता चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा संन्यास घेतला, मग त्यावेळेला काय लीला घडली, ते आपण पाहणार आहोत. मग तुझी स्लाइडवरचे चित्र दिसत नाहीये. हा, आता दिसते. तर आता चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा संन्यास घेतला ना, तर त्यावेळेला ते जे आहेत, तर ते नवदीप मायापूर मध्ये जे होते, तर त्यांच्यासोबत नित्यानंद प्रभू पण होते. संन्यास ची प्रक्रिया जेव्हा त्यांची झाली, मग त्यांचे जे गुरु आहेत, तर त्यांनी ते त्यांना म्हणजे श्रीकृष्ण चैतन्य असं नाव दिलं. तसं नित्यानंद प्रभूंचे गुरु जे होते, लक्ष्मीपती तीर्थ, त्यांनी त्यांना नाव काय दिलं होतं, नित्यानंद स्वरूप असं नाव दिले. कारण ते भक्त स्वरूप आहेत ना, तर ते नित्यानंद स्वरूप असं नाव दिले. म्हणजे ब्रह्मचारीचं असं नाव असतं, नित्यानंद स्वरूप किंवा श्रीकृष्ण चैतन्य, हे एखाद्या ब्रह्मचारीसाठी नाव दिलं जातं. आता खरं तर यांनी संन्यास घेतला होता चैतन्य महाप्रभूंनी, पण त्यांना असं का नाव दिलं श्रीकृष्ण चैतन्य, तर ते भगवान स्वयं आहेत ना. मग त्यांना ब्रह्मचारी आणि संन्यास काय फरक पडतो, त्यासाठी त्यांचे गुरु जे होते ते मायावादी होते, ईश्वरपुरी. तर त्यांनी काय त्यांना दिला, म्हणजे त्यांनी जे नाव दिलं होतं ते श्रीकृष्ण चैतन्य दिलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने ती लीला घडली. मग आता त्यानंतर काय झालं, की त्यांनी जे आहे, तर ते यमुनेच्या म्हणजे गंगेच्या डोहामध्ये उडी मारली. आणि त्यांनी म्हणजे भावविभोर होऊन चैतन्य महाप्रभूंनी ती तिकडे उडी मारली. आणि मग ते जेव्हा मिळाले एका म्हणजे खलाशाला, त्यानंतर ते घेऊन आले. मग अशा पद्धतीनं ते भाविभर व्हायचे. आणि तिथे यमुनेचा डोह समजून आपले गोपी व्रजवासी यांचं त्याला स्मरण व्हायचं, आणि ते गंगेमध्ये उडी घ्यायची. म्हणून त्यांच्यावर लक्ष ठेवायचं काम नित्यानंद प्रभू आणि अद्वैताचार्यांचं असायचं. मग असंच झालं, एकदा ते म्हणाले की मला जायचं आहे आता वृंदावनला. मग वृंदावनला जायला निघाले. मग त्यावेळेला ते नावेत बसून जेव्हा निघाले, तर त्यावेळेला नित्यानंद प्रभू जे आहेत, तर त्यांना अद्वैत आचार्यांच्या घरी आणलं, की आपण वृंदावनलाच चाललोय असं सांगून शांतीपूरला घेऊन आले. आणि मग त्यावेळेला चैतन्य महाप्रभू म्हणाले की तुम्ही मला खोटं सांगितलं, मला फसवलं असं. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं, नाही नाही, जिथून आपली यात्रा सुरू झाली ना, तिथे यमुनेचाच प्रवाह होता, म्हणजे तिथे यमुना आणि गंगा मिळतात, मग तिथूनच आपण आलो, आपण यमुनेतनं चाललोय म्हणून सांगितलं त्यांना. अशी त्यांनी युक्ती केली. आणि मग सांगितलं की आपण आता म्हणजे आलो तिथे यांच्याकडे, अद्वैत आचार्यांकडे घरी आलो. तर तिथे सच्ची मातांची भेट झाली.
त्यांची. मग त्यावेळेला शचीमातांनी त्यांना विनंती केली की म्हणजे तू पुरी सोडून जाऊ नकोस, म्हणजे वृंदावनला इथेच मला जवळ आहे, तू सगळं तुमची म्हणजे तुझी वार्ता मिळत असते मला एक पुत्र म्हणून, आणि तू जरी संन्यास घेतला असलास तरी मला तुझी खुशाली कळत राहू दे, यासाठी त्यांनी विनंती केली. म्हटल्यावरती मग चैतन्य महाप्रभूंनी ते ऐकलं. मग त्यावेळेला तिथे प्रसाद केला होता भरपूर प्रचुर मात्रेमध्ये अद्वैत आचार्यांच्या घरी, बरं का. मग आता त्यावेळेला नित्यानंद प्रभू इथे वाढायला बसलेत. आणि हे अद्वैत आचार्य आहेत. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांचे गुरु आहेत ईश्वरपुरी, की जे नित्यानंद प्रभू जे आहेत. तर म्हणजे ते जसे ह्यांचे माधवेंद्रपुरींचे शिष्य आहेत म्हणजे. तर त्यामुळं आणि माधवेंद्रपुरींचेच अद्वैत आचार्य आणि ईश्वरपुरी हे जे आहेत ते शिष्य आहेत. आणि म्हणून मग माधवेंद्रपुरी आणि जरी नित्यानंद प्रभू हे गुरुभाई एकमेकांचे लागतात, म्हणजे सिनियर, म्हणजे त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, तरी पण ते एक आपले ज्येष्ठ गुरुबंधू म्हणून त्यांच्याशी शिष्यासारखंच वागायचे. मग हे ज्येष्ठ आहेत नित्यानंद प्रभू चैतन्य महाप्रभूपेक्षा. पण अद्वैताचार्य ह्या दोघांपेक्षा ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून आणि ईश्वरपुरी हे यांचे गुरु आहेत चैतन्य महाप्रभूंचे. ह्या अर्थाने हे सर्वात ज्येष्ठ झाले. गुरुस्थानी झाले. म्हणून चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, जो प्रसाद बनवला होता ना, तो ते खातच नव्हते. मी संन्यासी एवढं कशाला खाणार आणि इतकं कशाला मांडले. मग अद्वैताचार्य आणि नित्यानंद प्रभू असले, ते म्हणाले तुझं खरं रूप आम्हाला माहितीये, तू खाऊन टाक, तू कोण आहेस आम्हाला माहितीये, हा, असं प्रेमाने म्हणाले. मग त्यांनी खायला सुरुवात केली. तेव्हा त्यांनी काय केलं, आपले जे ज्येष्ठ आहेत गुरु त्यांचं उच्छिष्ट मिळालं पाहिजे म्हणून इथं चित्रात दिसतं बघा, हे भात जो आहे ना, भात बनवलं होतं तो असा त्यांच्या चरणांपाशी फेकला. आणि मग ते जे उच्छिष्ट आहे म्हणजे म्हणजे चरणांचं जे अन्न आहे, म्हणजे त्यांचं म्हणजे जे आहे आपण म्हणू चरण उच्छिष्ट, तर ते त्यांनी ग्रहण केलं. अशी ही सुंदर लीला तिथे घडली, चैतन्य महाप्रभूंनी ती केली. आणि त्या माध्यमातून त्यांचे आशीर्वाद घेतले. म्हणजे पहा, जरी भगवान स्वयं जरी आले म्हणजे भक्त रूपामध्ये, आणि भक्तावतार आहेत अद्वैताचार्य भगवान यांचे, आणि भक्त रूपामध्ये नित्यानंद प्रभू आहेत, पण तरी देखील त्यांनी काय केलं, एक वैष्णव आचारसंहितेचं, वैष्णव सदाचाराचं पालन केलं. मग हेच आपण शिकायचं की आपण नेहमी आपल्यापेक्षा ज्येष्ठ वैष्णव, ज्येष्ठ म्हणजे वयाने नाही बरं का, तर जे सगळ्या सगळ्या भक्तांच्या मेळ्यामध्ये तिथं जो भक्त आहे तो ज्येष्ठ असतो. मग सगळ्या भक्तांच्या मेळामध्ये तिथं जो दीक्षित भक्त आहे तो ज्येष्ठ असतो. सगळ्या दीक्षित भक्तांमध्ये म्हणजे सगळ्या हरिनाम आणि अशा दीक्षित भक्तांमध्ये जो ब्राह्मण दीक्षित असतो, म्हणजे दुसऱ्या दीक्षेने संपन्न, तो ज्येष्ठ असतो. आणि अशा सगळ्या एकत्रित स्वरूपाच्या मिश्र भक्तांमध्ये जे संन्यासी असतात, तर म्हणजे जे असे असतात ब्रह्मचारी आणि संन्यासी, तर ते उच्च कोटीचे भक्त असतात आणि त्यांच्यापेक्षा स्वामी महाराज हे स्तर आहेत, तर असे असतात. तर ही ज्येष्ठता आपण लक्षात घ्यायची. आणि आपण नेहमी त्यांना प्रणाम केला पाहिजे. आपल्यापेक्षा ज्येष्ठ जे आहेत आध्यात्मिक अधिकाराने, आपल्यापेक्षा वयाने लहान असतील मोठे, आणि आपण आपल्यातून नाम अपराध आणि सेवा अपराध होणार नाही ह्याचं खूप खूप पालन केलं पाहिजे. अन्यथा काय करतो, तो जो अपराध करतो आपण, तर तो गुरुचरणी तर जातोच, पण तो कृष्णांपर्यंत पोहोचतो. कृष्णा, कारण गुरु शिष्य परंपरा आहे, साखळी परंपरा आहे, शृंखला परंपरा. मग तो कुणाच्या चरणी होतो, कृष्णांच्या चरणी. मग कृष्णांना आवडेल का असा अपराध? म्हणजे आपले गुरु महाराज आहेत, हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज, यांनी काय सांगितलं की 350 म्हणजे क्रोअर्स म्हणजे असे वर्ष जे आहेत, कोटी वर्ष जे आहेत, म्हणजे असे क्षमाचे अब्ज वर्ष एखाद्याचा गुरुचरणी अपराध जर झाला तर त्याला पुन्हा भक्ती मिळाली इतकी वर्ष लागतात. म्हणून आपण खूप स्वतःला सावध ठेवायचं, आपल्या हातून सेवा अपराध, नाम अपराध हे जे आहेत तर ते होणार नाही, आणि वैष्णव अपराध देखील होऊ नयेत यासाठी आपण प्रयास करायचे नेहमी. सर्वात प्रथम नाम अपराध, त्यानंतर सेवा अपराध, आणि त्यानंतर वैष्णव अपराध असा क्रम आहे. हे होऊ नये त्यासाठी आपण रोज नाम जे आहेत नित्यानंद प्रभूंच्या चरणी प्रार्थना करायची आणि त्यांना शरण जायचं. जर जगाईमध्ये सारखे पापी जीव यांचा उद्धार होऊ शकतो, तर नक्कीच आपल्यासारख्या पतित अपराधी जीवांचा सुद्धा उद्धार करणारे असे कोण आहेत, तर नित्यानंद प्रभू. हरे कृष्ण. आता पुढे जाऊ आपण. हा, माताजी.
हा, मग आता नित्यानंद त्रयोदशीच्या पवित्र दिवशी त्यांचं प्राकट्य आहे पहा. आणि मग आता जेव्हा जगन्नाथ यात्रा होते तर त्यावेळेला जगन्नाथजींची जी यात्रा असते तर त्यावेळेला जे चैतन्य महाप्रभू आहेत तर ते राधा भावामध्ये आहेत. आणि त्यांची ती म्हणजे जी भेट आहे राधा भावामध्ये चैतन्य महाप्रभू आहेत ते जे श्रीकृष्ण आहेत म्हणजे जगन्नाथजी प्रत्यक्ष स्वयंकृष्ण, तर त्यांच्याशी भेट होत असते त्यांची म्हणजे 100 वर्षानंतर. ती जी भेट आहे तर ती झाली. आणि मग त्या भेटीनंतरचा जो आनंद आहे, कुरुक्षेत्राला ती भेटली, मग त्या संदर्भातली ती रथयात्रा त्याच्या स्मरणार्थ ती संपन्न केली जाते. म्हणजे काय की जे नीलाचल आहे म्हणजे जे जे नीलाचल पर्वत आहे म्हणजे जगन्नाथपुरी, तिथून गुंडीचा मार्जन मंदिर म्हणजे गुंडीचा मंदिर म्हणजे ते वृंदावन आहे. तर तिथं ती यात्रा जी आहे ती म्हणजे नीलाचल पासून म्हणजे पुरी पासून जगन्नाथ मंदिरापासून ती वृंदावन मंदिरापर्यंत अशी ती रथयात्रा संपन्न होते. म्हणजे भगवान जे आहेत तर ते ऐश्वर्य रसातून माधुर्य रस म्हणजे जे आहेत तर ते अशा पद्धतीचा आनंद घेत असतात. म्हणजे द्वारकेमध्ये ते द्वारका म्हणजे नीलाचल पर्वत असं समजलं जातं पुरी धामामध्ये. पुरी धामाला समजलं जातं. द्वारका म्हणजे द्वारकेचा आविर्भाव आहे. ऐश्वर्य रस म्हणजे ऐश्वर्य धाम आहे ते जगन्नाथपुरी म्हणजे. तर ते द्वारके समान मानलं जातं. आणि जे गुंडीच्या मंदिर आहे ना ते वृंदावन समान मानलं जातं. म्हणून ऐश्वर्य भावात द्वारकाधीश म्हणून तिथे असतात तसे जगन्नाथजी असतात. आणि गुंडीच्या मंदिर आहे तिथे माधुर्य रसामध्ये म्हणजे जसे ब्रज भूमी म्हणजे वृंदावनमध्ये कृष्ण असतात श्याम सुंदर रूपात, तर तसे तिथं म्हणजे माधुर्य भावामध्ये असतात. मग ती जेव्हा लीला घडते तेव्हा जेव्हा येत असतात चैतन्य महाप्रभू राधा भावामध्ये, तेव्हा जे जगन्नाथजी आहेत तर त्यांच्याशी त्यांची नजरानजर होते म्हणजे त्यांची दृष्टी भेट होते. आणि तेव्हा प्रेमाचं जे वितरण होतं, राधाराणींचं जे प्रेम आहे ते संपूर्ण जगाला म्हणजे त्यांच्याविषयीचं जे प्रेम आहे आणि त्याने जो विरह भाव अनुभवला तो संपूर्ण जगाला प्रेमरस करीते आस्वादन असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर म्हणजे माधुर्य रस आहे तर त्याचं तो निर्यात करण्यासाठी सगळ्या जगातल्या म्हणजे सगळ्या ब्रह्मांडातल्या जीवांपर्यंत पोहोचवण्यासाठी राधाराणीचा जो भाव आहे तो सांगण्यासाठी हरे कृष्ण महामंत्र जे आहे तर त्याचं वितरण करायला त्या प्रेमरसाचं आणि त्या आनंदाचं वितरण करायला जे चैतन्य महाप्रभू येतात तर ते नृत्य करीत असतात. तेव्हा जगन्नाथजी जे आहेत तर ते कृष्ण म्हणून आणि जे चैतन्य महाप्रभू आहेत ते राधा राणीच्या मध्ये राधा राणी म्हणून त्यांच्यामध्ये जे म्हणजे म्हणजे त्या माधुर्य प्रेमाच्या भावातून जी नजरानजर होते तर त्यावेळेला नित्यानंद प्रभू त्यांची भाव विभोर जी अवस्था आहे ती सांभाळायला त्यांच्या सोबत असतात सदैव. आणि ते नृत्य करत असतात तेव्हा भगवान आहेत ते नृत्य करतात जेव्हा भावविभोर होऊन, तेव्हा भगवान भावविभोर होतात म्हणजे कसे होतात तर ते उंच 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 आकाशापर्यंत उंच होत जातात. तर कधी रुंद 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 आडवे भोपळ्यासारखे होत जातात. तर अशा वेळेला त्यांना सावरण्यासाठी नित्यानंद प्रभू त्यांच्या सोबत असतात. आणि नित्यानंद प्रभू म्हणजे कोणात अनंग अनग मंजिरी आहेत म्हणजे ती सुद्धा माधुर्य भावामध्ये राधाराणींची भागिरी, ती सुद्धा जगन्नाथ प्रभू जगन्नाथ भगवान आहेत तर त्यांच्यासोबत विरह भाव केलेला विप्रलंब भाव म्हणजे उपस्थित नसताना सुद्धा त्यांची आठवण आणि स्मरणाद्वारे तो जो विरह भाव आहे त्यांनी अनुभवलाय. तर त्याचं वितरण म्हणजे कसं तर हरे कृष्ण महामंत्राच्या माध्यमातून कशी भगवान यांचं स्मरण केलं त्या विरहाच्या परिस्थितीमध्ये, तर हरे कृष्ण महामंत्र म्हणजे सतत स्मरण कृष्ण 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 नाव घेत राहिले म्हणजे. तर अशा पद्धतीचं हरे कृष्ण महामंत्राचं जे वितरण आहे हे करायला नित्यानंद प्रभू जे आहेत तर ते चैतन्य महाप्रभूंच्या सोबत त्या संकीर्तनामध्ये सहभागी होत असतात. आणि हेच कारण आहे की चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू संकीर्तन ह्या कलियुगासाठी जो युगधर्म आहे तर त्या माध्यमातून सगळ्या पतित जीवांना उद्धार करण्यासाठी प्रकटलेले आहेत. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. आता ही खूप सुंदर लीला आहे हा. तर हे पाणीहाटी म्हणून ठिकाण आहे. तर जे रघुनाथ दास आहेत म्हणजे 6 गोस्वामींमध्ये जे रघुनाथ दास आहेत ना तर ते जे आहेत तर ते
ते जे होते तर ते अत्यंत श्रीमंत अशा जमीनदाराचे पुत्र होते बरं का. आणि ते म्हणजे त्यांना कृष्ण म्हणजे कृष्ण भक्ती त्यांच्यामध्ये होती. आणि जे होते नित्यानंद प्रभू आणि चैतन्य महाप्रभू यांच्याविषयी त्यांना अत्यंत आकर्षण ओढ होती. आणि मग ते काय करायचे, त्यांना चैतन्य महाप्रभूंचं खूप आकर्षण होतं आणि ते सतत चैतन्य महाप्रभूंना भेटीला जायचा प्रयत्न करायचे. आणि त्यांच्यावरती त्यांचे वडील जे होते ते श्रीमंत असल्यामुळे त्यांचा इतका पहारा होता की त्यांना असं भक्तीमध्ये जायला आपला पुत्र नको हवा होता. म्हणून त्यांनी सतत त्यांच्यासोबत अंगरक्षक ठेवले होते त्यांच्यावर लक्ष ठेवायला. आणि त्यांनी विवाह पण करून दिला एका सुंदर तरुणीशी, की हे विसरून जाईल सगळं भक्ती वगैरे. पण तरी पण रघुनाथ दास काही विसरू शकले नाहीत बरं का. आणि मग ते ह्या अंगरक्षकांचा डोळा चुकवून एक दिवशी ना त्यांना कळलं की तिथे येणार आहेत नित्यानंद प्रभू. मग त्यांनी ठरवलं जायचं. मग ह्याच्या आधी काय झालेलं, ही भेट होण्याआधी ते सतत चैतन्य महाप्रभूंना भेटायचा प्रयत्न करत असायचे. मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं की आता तिथे पाणीटी जी आहे तिथे ते येणार आहेत. मग त्या ठिकाणी नित्यानंद प्रभू येणार म्हटल्यावरती त्यांनी जायचं ठरवलं. मग जंगलातून लपत छप्पत कुणाला कळू न येणार अशा पद्धतीनं ते गेले, पोहोचले चालत चालत प्रवास करून. मग आता ते पोहोचले तेव्हा तिथे सगळे अनुयायी आणि नित्यानंद प्रभूजी प्रचार प्रसारासाठी तिथे आलेले होते. मग ते तिथे होते तेव्हा ते असे त्यांच्या समोर जे भक्त मंडळी होते त्यांच्या कोपऱ्यात जाऊन उभे होते, दूर असे. मग नित्यानंद प्रभूंनी ते ओळखलं आणि त्यांनी सांगितलं की चोरासारखे तिथे काही उभे राहिलेत, इकडे समोर या म्हटल्यावर ते शरण गेले त्यांना आणि त्यांनी दंडवत घातला. मग त्यांनी काय केलं, आपला पायाने स्पर्श केला त्यांच्या जे धड होतं त्याला, त्यांच्या डोक्याला, आणि आशीर्वाद दिला. इथे चित्रात आहे पहा, हे पाणीअटीला घडलं कशासाठी, तर गुरु चरण आहेत ना, तर गुरुचरणामुळे ते परम पवित्र झाले गुरुच्या चरण स्पर्शामुळे. आणि त्यांनी म्हणजे अशा पद्धतीने तिथं आता लीला केली नित्यानंद प्रभू की तू आहेस ना श्रीमंत जमीनदाराचा पुत्र, मग आता असं कर, तुला शिक्षा देतो मी. का, तर कधीही गुरूंना ओलांडून जाऊन प्रत्यक्ष म्हणजे डायरेक्ट कृष्णांकडे कधीही म्हणजे शिष्य नाही पोहोचू शकत किंवा त्यांनी जाऊ नये. मग हे काय करायचे, रघुनाथदास नेहमी चैतन्य महाप्रभूंना भेटण्यासाठी ते धावत असायचे. मग त्यांना स्वप्न दृष्टांत चैतन्य महाप्रभूंनी दिला होता की नित्यानंद प्रभूंची वेळ म्हणजे गुरुतत्वाला ओलांडून तुम्ही कृष्णांकडे, थेट कृष्णांकडे कुणी पोहोचू नाही शकत म्हटल्यावरती. म्हणून त्यांनी काय म्हटलं, चोरासारखं म्हणजे चोरासारखं छुपून छुपून लपून छपून तू चैतन्य महाप्रभूंना भेटायला जात होतास खरा, पण शेवटी तुला चैतन्य महाप्रभूंनी माझ्याकडेच पाठवलं भगवानांनी. अशा पद्धतीने त्यांनी मस्करी करत म्हणजे त्यांना असे उद्गार काढले, अरे चोरा आता सापडलास खरं, असं म्हणले आणि त्यांनी आशीर्वाद दिला त्यांना. अशा पद्धतीनं कृपा करत असतात म्हणजे जे भगवानांचे उच्च कोटीचे भक्त आहेत ते भगवानांच्या पेक्षा दयाळू असतात. आणि त्यांनी कृपा केली आणि मध्ये म्हणाले, आता तू जमीनदाराचा मुलगा आणि अत्यंत श्रीमंत आहेस की नाही, मग काय कर, इथे सगळे जेवढे भक्त जमलेत ह्यांच्यासाठी चिडा पोहे म्हणतात, म्हणजे आपण थोडक्यात म्हणू दही दूध असं सगळं म्हणजे पंचामृतासारखं एकत्र करून फळं पण त्याच्यात घातली, मध फळं दूध सगळं घालून एक छान असा गोडसर पदार्थ दही पोह्यांसारखा थोडक्यात, पण त्याला चिडा पोहे म्हटले. म्हणजे त्याच्यात गोड थोडा आंबट मधुर फळांचा स्वाद असा कर आणि सगळ्यांना वाट असं सांगितलं. मग त्यांनी काय केलं, त्या गावातलं सगळं दूध घेतलं, सगळं दही घेतलं, गोळा केलं आपल्या सेवकांना सांगून, सगळी फळं आणली आणि भरपूर प्रसाद केला, प्रचूर प्रमाणात प्रसाद केला आणि सगळ्या भक्तांना वितरण केलं. आणि मग त्यावेळेला त्या ज्या मातीच्या घड्यामध्ये ते प्रसाद तयार केला होता, मोठे मोठे घडे भरून, तर त्यामध्ये मग ते चाखण्यासाठी नित्यानंद प्रभू गेले. मग तेव्हा गुप्त रूपामध्ये तिथे चैतन्य महाप्रभू अवतरित झाले आणि हे फक्त काही पार्षदांनाच त्यांचं दर्शन झालं. मग त्यापैकी एक नित्यानंद प्रभू आहेत, त्यांनाही दर्शन झालं. आणि जे अगदी जवळचे पार्षद होते तिथे त्यांना झालं. आणि मग त्यांनी त्या दोन बंधूंनी ते चाखले, एकमेकांना भरवला तो प्रसाद, नित्यानंद प्रभूंनी चैतन्य महाप्रभूंना, चैतन्य महाप्रभूंनी नित्यानंद प्रभूंना. आणि मग ती अशी लीला छान संपन्न झाली. म्हणजे त्यांनी स्वीकारला तो प्रसाद आणि मग सगळ्यांना वितरित केला झाला. जसं आपण भगवानांना भोग अर्पण करतो तसं प्रत्यक्ष त्यांनी येऊन चाखला भगवानांनी आपला विस्तार रूप म्हणजे नित्यानंद प्रभूंचा. आणि मग ते वितरित आणि इतकं वितरित केला, इतके लोक जमले तिथं
गावातले सगळे सगळे आले की ती जी नदी आहे ना त्या नदीमध्ये नावा उभ्या केल्या आणि त्या नावेमध्ये बसून त्यांना प्रसाद देण्यात आला. इतके लोक जमले आणि इतक्या सगळ्यांना प्रसाद वितरण जे आहे ते जे रघुनाथ दास यांनी केलं. म्हणजे अशा पद्धतीने आपण जेव्हा भक्त जे आहेत भक्तांच्या मेळ्यामध्ये असतो हं, किंवा भगवान यांची भक्तिमय प्रेमय सेवा करत असतो तर त्यावेळेला प्रसादाचं कसं झालं पाहिजे, प्रचूर मात्रेमध्ये वितरण झालं पाहिजे आणि सगळ्यांपर्यंत आपण प्रसाद पोहोचवला पाहिजे. कुणीही असतो तो पतित जीव, तो जीवात्मा आहे त्यापर्यंत प्रसाद जेव्हा पोचतो तेव्हा त्याची शुद्धी होते आणि त्याला भक्ती कधी ना कधी प्राप्त होऊ शकतं. म्हणजे भक्तीचं जे बीज आहे ना ते माधवेंद्र पुरी यांनी रोवलं आणि मग त्याचा जो वृक्ष आहे ना तो चैतन्य महाप्रभू आहेत आणि म्हणजे हरिनामाचं आपण म्हणू हरिनामाचा प्रचार प्रसाराचं बीज आहे ते माधवेंद्र पुरीनी रोवलं. तर त्याचा वृक्ष म्हणजे चैतन्य महाप्रभू, तर त्याची एक मोठी शाखा म्हणजे नित्यानंद प्रभू आहेत आणि अशा अनेक शाखा आहेत पण सर्वश्रेष्ठ आणि बलशाली शाखा म्हणजे नित्यानंद प्रभू आहेत. मग अशा पद्धतीने त्यांनी रघुनाथदासांना शिष्य म्हणून स्वीकारलं. मग आता पुढे जाऊया. हा माताजी पुढची स्लाइड घेऊया. हा मग आता आपण जसं अभ्यासलं की चैतन्य महाप्रभूंचे मार्गदर्शनानुसार त्यांनी पश्चिम बंगालमध्ये प्रचार प्रसाराला सुरुवात केली. मग ठिकठिकाणी जायचं, नामहट्ट केंद्र प्रस्थापित करायचं, मग तिथं नाम संकीर्तन करायचं, नगर संकीर्तन करायचं, वेगवेगळ्या घरांमध्ये बोलावणं आलं तर तिथं संकीर्तन करायचं. प्रत्येक त्यांनी काय सांगितलं चैतन्य महाप्रभूंनी, प्रत्येक घरोघरी तुम्ही जा आणि तिथं त्यांना नाम घ्यायला सांगा. त्यांना तुम्ही नामच नामाचीच भिक्षा मागा, दुसरी काही भिक्षा घेऊ नका, त्यांना नामाचीच भिक्षा मागा. म्हणजे तुम्ही हे नाम घ्या, हे म्हणजे अनमोल असं नाम आहे, म्हणजे हरीचं नाम आहे, कृष्णाचं नाम आहे. हा तर हे तुम्ही घ्या. अशा पद्धतीनं प्रत्येक घराघरात जायचं तुम्ही आणि काय करा, तर हे हरिनाम जे आहे तर ते प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला ती म्हणजे तीच भिक्षा घ्या. ते जर भिक्षा काय हवी तर त्यांना तुम्ही प्रार्थना करा की हे एक हरिनाम तुम्ही घ्या. एका हरीला तुम्ही विकत घ्या. अशा पद्धतीचं तुम्ही हे नाम जे आहे ते सगळ्यांना विकत द्या आणि त्याचा प्रचार प्रसार करा. अशा पद्धतीनं त्यांनी प्रचार प्रसार जो आहे तो चैतन्य महाप्रभूंच्या मार्गदर्शनानुसार केला. मग आता पुढे जाऊ आपण. हा त्याच्या पुढच्या स्लाइड वरती जाऊया. हा मग नित्यानंद जे आहेत तर त्यांना चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं होतं ना की तुम्ही हा जो संन्यास आहे तर तो संन्यास जो आश्रम आहे तो म्हणजे त्यातून मुक्त व्हा, आता प्रचार प्रसारासाठी गरज आहे पुढच्या दृष्टीने, कारण ते भगवान आहेत स्वयं. तर त्यांनी सांगितलेल्या आज्ञेचं पालन म्हणजे गुरु आज्ञेचं पालन करायला हवं. मग नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांनी जे आहेत तर ते सूर्य सरखेल नावाचे एक जे होते भक्तच होते ते, व्यापारी असे होते. तर त्यांच्या कन्या होत्या दोन, जान्हवी आणि वसुधा. यांच्याशी त्यांच्या आज्ञेनुसार जो आहे तो विवाह केला. तर इथे हा भाग समजून घेऊया. हा कृष्ण लीलेमध्ये जेव्हा बलराम येतात तेव्हा बलराम रेवतींचे कुणी पुत्र वगैरे आपण पाहत नाही पहा. पण कृष्णांना हजारो राण्या आणि त्यांचे अनेक पुत्र आहेत, म्हणजे 16,000 राण्या पुत्र. पण जेव्हा चैतन्य लीलेमध्ये बलराम येतात ना तेव्हा चैतन्य महाप्रभूंना कुणी पुत्र नाही आहेत पहा, किंवा त्यांच्या पत्नी नाही आहेत पहा, म्हणजे अशा भरपूर अशा. पण नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांना दोन पत्नी आहेत आणि त्यांना पुत्र पण आहे वीरभद्र नावाचा. तर तो पुत्र आहे तर ते म्हणजे क्षीरोदकशाही विष्णू आहेत तर तेच अवतार घेतात त्यांचा वीरभद्र पुत्र म्हणून. आणि मग त्यांचे पुन्हा पुत्र आणि शिष्य जे आहेत तर ते सुद्धा नित्यानंदांचे वंशच मानले जातात. अशी ती शाखा आहे ती पुढे जी आहे ती बहरत गेली आणि ते सगळे नित्यानंद वंश म्हणून म्हणजे जे आहेत तर ते प्रसिद्ध आहेत आणि तिथून दीक्षित होत असतात असे जे भक्त आहेत वैष्णव भक्त ते. तर अशा पद्धतीनं त्यांनी विवाह केला आणि त्यानंतर जी भक्तिलता आहे तर तिचा प्रचार प्रसाराची धुरा जी आहे तर ती अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने पुढे पुढे म्हणजे ती जी आहे तर ती तेवती ठेवली. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या स्लाइड वरती जाऊया. हा आता इथे थोडासा भाग समजून घेऊया की नित्यानंद प्रभूंच्या नंतर जाह्नव्या माता ज्या आहेत तर त्यांनी प्रचार प्रसाराची धुरा जी आहेत तर ती वाहिली आणि त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं त्या वैष्णवांचं संघटन ठेवलं आणि प्रचार प्रसार केला आणि अनेक वैष्णव भक्तांना दीक्षित केलं. आणि त्यांची जाह्नवा मातांची समाधी आहे आपण जर पाहिली तर तर ती जी आहे तर ती पाहायला मिळते आपण जेव्हा तिथे जातो तेव्हा. म्हणजे जेव्हा आपण
धामला जातो तर ती पाहायला मिळते. आणि जानवा माता जिथे अंघोळ करायच्या ना, तर ती देखील जागा आपल्याला पाहायला मिळते. तर म्हणजे अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये जानवा माता म्हणजे कोण आहे, तर लक्ष्मी तत्वच आहे एक प्रकारे. तर त्यांच्यावरती हे भगवान यांचे जे प्रचार प्रसार आहेत, तर त्याची धुरा जी आहे ते नित्यानंद प्रभू जे आहेत, तर त्यांच्या तिरुभावानंतर आली होती. आणि त्यांनी ती आपल्या मुलासोबत, वीरभद्राच्या सोबत अत्यंत म्हणजे यशस्वीरित्या ती पार पाडली. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी प्रचार प्रसारासाठी भगवान जे आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनानुसार विवाह केला. त्याचं कारण काय होतं, की पुढे वैष्णव संप्रदायामध्ये प्रचार प्रचाराची धुरा जी आहे, तर त्यांच्या पत्नी ज्या आहेत, तर त्या वाहणार होत्या, त्यांचे पुत्र वाहणार होते, आणि ह्यासाठी त्यांनी ही लीला केली. मग आता बलरामजींचे वेगवेगळे भाव आहेत. म्हणजे काय, की ते गुरुतत्व कसं आहे, तर ही आपल्याला कथा माहितीये बघा, भागवतामध्ये येते. रोमहर्षण जो होता, म्हणजे सूत गोस्वामींचा पुत्र, तर त्याला व्यासासन म्हणजे त्याला खूप ज्ञान होतं, उत्तम ज्ञान होतं त्याला. आणि अत्यंत उत्तम वेदांचा अभ्यास होता म्हणजे. आणि त्यामुळं थोडासा तो गर्वितच झाला होता. आणि मग सगळे ऋषी मुनी इथे जमले होते, सगळे वेदांती होते, सगळे व्यासंग असलेले. आणि तिथे तो मार्गदर्शन करण्यासाठी व्यासासनावर बसला होता. तिथे त्याला व्यासासन दिलं होतं. मग खरं तर कसं असतं, की अत्यंत ज्याला ज्ञान होतं ना, तर हे ज्ञान हे खरं तर जे आहेत, तर ते भगवानांचाच शक्तिवेश अवतार आहेत. म्हणजे भगवत कृपेनंच मिळत असतं, आपल्यासारख्या जीवाची काही पात्रताच नसते. आणि त्यामुळे आपण नेहमी ते जे काही आपल्याला ज्ञान आपण प्रस्तुत करतो, ते गुरु आणि कृष्ण यांच्या कृपेनंच ते प्रस्तुत करत असतो. म्हणजे जे काही ज्ञान आहे, जे काही चांगलं आहे माझ्यामध्ये, ते गुरु आणि कृष्ण कृपेनंच आहे, असा भक्ताचा भाव असला पाहिजे, शिष्याचा भाव असला पाहिजे. पण त्यांना गर्व झाला थोड्याशा या ज्ञानाचा, जो आहे त्यांचं त्या ज्ञानाबद्दल कौतुक केल्यामुळे. म्हणजे भगवान यांच्या पुढे काय कथा, बलरामजींच्या पुढे किंवा श्रीकृष्णांपुढे अशा कुठल्या भक्ताच्या ज्ञानाची, हो ना. म्हणजे सर्व ज्ञानी असे भगवान किंवा बलरामजी आहेत, त्यांचाच विस्तार बलरामजी असल्यामुळे. तर मग ते जेव्हा गेले त्या उपस्थित सभेमध्ये, तर तो व्यासासनावरून तो रोमहर्षण जो आहे, रोमहर्षण सुद्धा उठलाच नाही. मग हा फार मोठा अपराध होता, की जेव्हा आपल्यासमोर गुरुतत्व, म्हणजे हे गुरुतत्व कशा अर्थाने आहे, तर भगवान यांचाच तो प्रथम विस्तार आहे. आणि आदिगुरु मानलं जातं म्हणजे त्यांना, की जे आहेत भगवान जे आहेत, तर ते जगद्गुरु, तर त्यांचंच तत्व आहे, त्यांचंच प्रथम विस्तार आहेत बलरामजी, आदिगुरु म्हटलं जातं. आणि हे सगळे रस भगवान यांच्यामध्ये जसे रस आहेत, तशा सगळ्या रसामध्ये नियुक्त असून शिष्यत्व जे आहे, तर म्हणजे जे आहे किंवा शिष्य जो आहे, त्याला प्रत्येक रसामधला शिष्य स्वीकारून त्याला ते कृष्णप्रेमामध्ये स्थित करण्याची शक्ती किंवा बल यांच्यामध्ये आहे. मग असे जे आहेत, म्हणजे स्वयं कृष्णच आहेत ते, त्यांच्यामध्ये फरक नाही, ब्रजेंद्र नंदनच आहेत ते. आणि त्यांच्या समोर जर शिष्यभावाने त्यांना दंडवत प्रणाम नाही, किंवा त्यांना म्हणजे वंदन सुद्धा करण्यासाठी उठून जसे सगळेजण उभे राहिले त्यांचा सन्मान म्हणून, तसे देखील उभे राहिले नाहीत. त्यावेळेला त्यांनी काय केलं, मग त्यांना दंडित केलं. म्हणजे गुरु जे असतात ते कसे असतात, गुरूंची जेव्हा अवज्ञा होते, किंवा म्हणजे गुरूंना सामान्य मनुष्य समजलं जातं, तिसरा जो नामप्रद आहे त्यामध्ये येतं ते गुरूंची अवज्ञा करणे, गुरूंच्या आज्ञेचं पालन नाही करणे. आपण पण पाहूया आपल्या हातून कुठला गुरु अपराध झाला नाही आहे ना, गुरूंच्या आज्ञा आपण डावलली नाही ना, हे पाहूया, सगळ्यांनी आत्मपरीक्षण चिंतन करूया. आजच्या या दिनी, म्हणजे आजचा आपला त्रयोदशीचा दिन सार्थक झाला असं म्हणता येईल, हो की नाही. तर अशा पद्धतीनं आपलं नेहमी चिंतन असलं पाहिजे. आणि मग गुरूंना सामान्य मनुष्य समजणं हा सुद्धा अपराध आहे. मग तसंच समजलं होतं त्यांनी, आणि ते उठून नाही उभे राहिले. त्यांना हे बलरामजी म्हणजे कोणीतरी असेच आहेत वैष्णव असं वाटलं. मग त्यांना ओळखून आले भगवान तत्व. म्हणजे इतका तो ज्ञानामध्ये आणि त्या ज्ञानाच्या गर्वामध्ये अंध झाला होता, की आपल्यापेक्षा वरिष्ठ वैष्णव आलेत म्हणून तरी सन्मान दिला गेला पाहिजे ना त्यांना. तसं देखील दिला नाही. म्हणजे ते प्रत्यक्ष भगवान स्वरूपच आहेत, तरी देखील त्यांनी सन्मान दिला नाही. म्हटल्यावर त्यांनी त्यांना दंडित केलंय. गुरु काय करत असतात, गुरु परंपरेतले जे आचार्य असतात, किंवा भगवान तर आपले म्हणजे अशा, म्हणजे असा जो शिष्यभाव नसलेला किंवा ज्ञानाचा गर्व अभिमान झालेला जो आहे, तर त्याला दंडित करतातच. म्हणजे
जे काय भगवान काय म्हणतात, माझ्या दासांचा जो दास आहे तो माझा खरा दास आहे किंवा भक्त आहे. म्हणजे माझ्या शिष्याची जो आराधना करतो तो माझा खरा शिष्य आहे. थेट शिष्य भगवानांचे नसतातच, पण भगवान जे आहेत तर ते काय करत असतात, तर असे जे कोणी आहेत की ज्यांच्यामध्ये शिष्यभाव नाही आहे उतरलेला, किंवा जो शिष्यभावाने न वागता, जो शरणागत भावाने न वागता तो स्वतःलाच मी कुणीतरी समजतोय, म्हणजे भगवान यांच्यापेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजतोय असा त्याचा अर्थ होतो. मग त्याला त्यावेळेला ते एक उत्तम गुरु, म्हणजे एक गुरु जसे म्हणजे गुरु हे उच्च कोटीचे सर्वश्रेष्ठ वैष्णव आहेत भगवान यांचे. मग ते असे वैष्णव जे आहेत ते गुलाबाच्या पाकळीसारखे कोमल जसे असतात हृदयाने, आणि प्रेम आणि करुणा जशी त्यांच्या हृदयात असते, तसेच वज्रासारखे कठोर पण बनतात अशा वेळेला गुरु म्हणून. आणि जे आध्यात्मिक स्तरावर जे योग्य आहे तेच करतात. मग त्यांनी काय केलं, अशा पद्धतीच्या शिष्याच्या म्हणजे कानामध्ये त्यांनी दर्भाची काडी एक टोचली आणि त्याला दंड केला, त्याचा मृत्यू झाला. म्हणजे हे भगवान यांचं पण कार्य, म्हणजे अशा धर्मतत्व जी आहेत ती स्थापित भगवान करत असतात. मग त्यावेळेला त्या धर्मतत्वांच्या आड येऊन कुणीतरी स्वतःला भगवान श्रीकृष्णांपेक्षा मी कुणीतरी ज्ञानी प्रस्थापित करत असेल, तर तो म्हणजे जो असतो तो असुरीच विचार असतो. म्हणजे इतक्या शुद्ध सात्विक विचारामध्ये, असे शुद्ध सत्वगुणामध्ये हे सगळे होते ऋषीमुनी, आणि तिथे असा विचार म्हणजे असुरीच ठरतो. मग अशा म्हणजे शिष्य जो आहे, की जो पालन करत नाही, आचरण करत नाही, अशा म्हणजे त्यांच्या वाणीचं, किंवा वेद म्हणजे त्यांची वाणी आहे तशा शास्त्रांचं पालन करत नाही, म्हणजे साधू गुरु शास्त्र यांचं पालन केलं गेलं पाहिजे तर करत नाही, त्याच्यासाठी दंड म्हणजे काय असू शकतो, तर असाच असू शकतो. आणि ह्या पद्धतीने त्यांनी कठोरपणे, म्हणजे भगवान किती कठोर होऊन दंडित करतात, एक कठोर गुरु कसे असतात, वज्रासारखे कठीण असतात, आणि अशा पद्धतीचं कठोर शासन कसं करू शकतात ह्याचं हे उदाहरण आहे. मग अशा पद्धतीनं बलरामजी जे आहेत तर ते अत्यंत कठोरात कठोर काय करू शकतात, म्हणजे कार्य त्या भावामध्ये, म्हणजे तो जो आहे तर तो क्रोध रसाचं विचरण आहे. आणि त्याचबरोबर जे बलरामजी जे आहेत, तर त्याच वेळेला ते म्हणजे जे आहेत तर ते नित्यानंद प्रभू म्हणून जे आहेत, किंवा भगवान यांच्या पंचतत्वातले एक तत्व म्हणून जे आहेत, तर ते काय करत असतात, प्रभू म्हणून, म्हणजे ते शरण जात असतात भगवान यांना भक्त स्वरूप म्हणून. तर हे पण त्यांचा म्हणजे त्यांच्यामधला जो रस आहे, म्हणजे दास्य रस आहे, तर त्याचं हे प्राकट्य आहे. तर इथे चित्रात दाखवलंय पहा, चैतन्य महाप्रभूंना जे आहेत सनातन गोस्वामी जे आहेत तर ते शरण गेलेले आहेत. मग तर याच्यामधून आपण काय, तर शरणागती, म्हणजे शरणागती जी 6 प्रकारे होते, तर त्याचा हा टप्पा म्हणजे आत्मनिवेदन भक्ती हा सर्वात श्रेष्ठ प्रेमाची पराकाष्ठा आहे. तर ह्या भावामध्ये आपल्याला गुरु शिष्य परंपरेद्वारे जे आहेत ते कृष्ण प्रेमामध्ये स्थित करणारे असे बलरामजी आहेत. आणि हे वेगवेगळे भाव आहेत बलराम, म्हणून त्यांना नित्य राम असं म्हटलंय, की जे नित्य कृष्ण प्रेमामध्ये आपल्याला स्थित करतात, की जसं या 6 गोस्वामींना त्यांनी कृष्ण प्रेमामध्ये स्थित केलं. आणि त्या नित्य शरणागतीचं, नित्य प्रेमामध्ये स्थित झालेल्या त्या नित्य मुक्त भक्त म्हणजे सनातन गोस्वामी, त्या त्या नित्य मुक्त भक्तच त्याचं जे शरण भाव आहे, म्हणजे आत्मनिवेदन भक्ती, म्हणजे प्रेमाची पराकाष्ठा, वेगवेगळ्या भक्ती, म्हणजे जे वेगवेगळ्या नवविधा भक्ती आहेत त्यापैकी आत्मनिवेदन म्हणजे प्रेम, ते प्रेमरसाचं जे आहे ते प्राकट्य आहे प्रेमभक्तीचं, म्हणजे पूर्ण शरणागती. तर ते केवळ आणि केवळ आपल्याला नित्यानंद प्रभूंना आपण जेव्हा शरण जातो तेव्हा चैतन्य महाप्रभूंची कृपा मिळते. आणि तेच आपल्याला ह्या चित्रातून पाहायला मिळतं पहा. आता आपण पुढे जाऊ. हा माताजी पुढच्या. मग असं हे पंचतत्व आहे. तर ह्यामध्ये चैतन्य महाप्रभू जे आहेत ते भक्त रूपामध्ये आहेत, नित्यानंद प्रभू भक्त स्वरूप आहेत. आणि त्याचबरोबर इकडे जे आहेत भक्त अवतार म्हणजे अद्वैताचार्य आहेत. तर भक्त शक्ती म्हणजे गदाधर पंडित आहेत. तर भक्त म्हणजे प्रत्यक्ष म्हणजे हे श्रीवास पंडित आहे. तर ह्यांच्यासह हे पंचतत्वात्मक जेव्हा आपण प्रणाम करतो तर त्यावेळेला चैतन्य महाप्रभूंना पूर्ण प्रणाम जो आहे तो होत असतो. आणि म्हणून आपण पंचतत्व प्रणाम मंत्र म्हणतो. आपल्या जे आहेत आपण जप करतो त्यावेळेला, हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो तेव्हा, कारण जे प्रकृतीचे 3 गुण आहेत, किंवा त्याचबरोबर या कशाही मध्ये हे नसणारे हे पार्षद आहेत, भगवत अवतार आहेत हे, वेगवेगळे पार्षद आहेत. आणि त्याचबरोबर दुसरं कारण काय,
तर हे जे आहेत तर म्हणजे ह्यांना कुठलेही अपराध लागू नयेत असे हे महान आचार्य परंपरेतले, गुरु शिष्य परंपरेतले आपले आचार्य आहेत. म्हणून ह्यांच्या नावाचा, ह्यांच्या पवित्र नावाचा जेव्हा आपण पंचतत्व प्रणाम मंत्र म्हणतो, त्यावेळेला आपल्याला हे सेवा अपराध, नाम अपराध आपल्याकडून जे होत असतात, आपण घेत असतो नाम त्यावेळेला, किंवा नाम अपराध आपल्याकडून होत असतात, वेगवेगळे वैष्णव अपराध होत असतात, किंवा नाम घेतानाचे सगळे अपराध आपल्या मनात विचार पण येतात ना वेगवेगळ्या वैष्णवांचे, सेवेचे, आणि सगळ्या प्रकारचे अपराध आपल्या मनाच्या नुसत्या विचारातून होत असतात. मग हे सगळे कुठलेही अपराध होऊ नयेत यासाठी पंचतत्व प्रणाम मंत्र आहे जो आधी म्हटला जातो, आणि त्यानंतर हरे कृष्ण महामंत्र म्हटला जातो. आपण जपमाळ करत असतो प्रत्येक तेव्हा. आणि यातलं भक्त म्हणजे जे आहे स्वरूप आहे, म्हणजे भक्ताची स्वरूप स्थिती काय आहे, तर कृष्ण प्रेमामध्ये स्थित असलेलं म्हणजे संकीर्षणांची कृपा, आणि ते स्वरूप काय प्राकट्य, म्हणजे स्वरूपाचं प्राकट्य म्हणजे जे आहे ते संकीर्षण रूपातील बलराम जे आहेत ते करतात. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड. हा, प्रेममत्त नित्यानंद कृपा अवतारा उत्तम अधम किचून करे विचारा. म्हणजे काय की जे हे प्रेम आहे कृष्णाविषयीचं, म्हणजे जी प्रेमभक्ती आहे, कृष्णाविषयीचं जे प्रेम आहे, तर त्यामध्ये इतके भावविभोर झालेले आहेत नित्यानंद प्रभू, म्हणजे इतके कृपाळू, इतके दयाळू आहेत की ते कुणीही, म्हणजे उत्तम म्हणजे कोण चांगला भक्त आहे, किंवा अधम म्हणजे कोण नीच स्तरावर आहे किंवा खालच्या स्तरावर आहे, असा कुठलाही विचार, म्हणजे कोण थोडक्यात पात्र अपात्र असा कुठलाही विचार न करता कृष्ण प्रेम त्याला वितरित करत आहेत. हरे कृष्ण महामंत्राचं त्याला वितरण करत आहेत. हरे कृष्ण म्हणजे महामंत्राच्या द्वारे हरिनाम त्याला वितरित करतात. इतकी दया दाखवण्यासाठीचा त्यांचा हा नित्यानंद प्रभूंचा जो अवतार आहे, तर या अवतारामध्ये म्हणजे त्यांचं कार्य काय की इतके भावविभोर होऊन कृष्ण प्रेमामध्ये ते प्रचार प्रसार करतायत की सगळ्यांना, म्हणजे उत्तम अधम म्हणजे कोण पात्र अपात्र कुठला भेद कुठला विचार न करता सगळ्या पतित जीवांना ते उद्धारासाठी त्यांच्या जे आहेत ते प्रकट झालेले आहेत. अशा पद्धतीनं त्यांचं चैतन्य चरितामृतामध्ये वर्णन येतं. आदी लीला मधल्या 5व्या अध्यायामध्ये त्यांचं जे नित्यानंद प्रभू आणि बलरामजी यांचं जे महात्म्य आहे त्याच्यामध्ये हा श्लोक आहे. मग पुढे जाऊ आपण. हा माताजी, पुढची स्लाइड घेऊया. हा, ये आखे पदाये तारे कराये निस्तारा, अतेव निस्तारीला मोहेना दुराचारा. म्हणजे काय की हा पण एक श्लोक येतो आदिलीलेमध्ये. तर हे जे आहेत, ही बंगाली भाषा आहे त्यामुळे सगळ्यांना समजायला अवघड जाईल, तर त्याचा अर्थ मी सांगते. तर हे जे असे जे पतित जीवात्मे आहेत सगळे सगळे, हा, म्हणजे तर म्हणजे माझ्यासारखे सगळे पतित जीवात्मे ह्या सगळ्यांचा उद्धार करायला हे आलेले आहेत. आता हे कृष्णराज कविराज सांगतायत, म्हणून तिथं उल्लेख आहे की माझ्यासारख्या पतित जीवांचा हे उद्धार करायला आलेले आहेत. मग आता पुढे जाऊ आपण. हा, हेनो निताई बिने भाई राधा कृष्ण पैते नाही. म्हणजे काय की हा जो श्लोक आहे याचा अर्थ काय की जोपर्यंत आपण बलरामजी म्हणजेच कोण नित्यानंद प्रभूंच्या चरण कमलांचा आश्रय घेत नाही, तोपर्यंत आपल्याला राधाकृष्णांचं जे म्हणजे जी कृपा आहे ती मिळू शकणार नाही, कारण फार फार अवघड आहे त्याविना राधाकृष्णांची कृपा मिळणं. आता पुढची स्लाइड जाऊ आपण. हा माताजी, पुढच्या स्लाइडवर येऊ. हा, म्हणजे जे आहेत नित्यानंद प्रभू, तर ते कसे आहेत की म्हणजे हजारो म्हणजे हजारो असे जे म्हणजे लाखो आपण म्हणू, म्हणजे असे अब्ज जे आहेत, तर असे जे म्हणजे असं असे जे चंद्र एकत्रित केले, तर त्यांचं जितकं तेज आहे असे सुंदर दिसायला असलेले, आणि त्याचबरोबर तितकं सामर्थ्य आध्यात्मिक असलेले असे जे नित्यानंद प्रभू आहेत, त्यांच्या चरण कमलांचा जेव्हा आपण जो आश्रय घेतो, तर त्याच वेळेला आपण राधाकृष्णांची कृपा जी आहे तर ती प्राप्त करू शकतो. अन्यथा आपण स्वतः राधाकृष्णांची जर कृपा प्राप्त करायला गेलो तर आपली काहीच पात्रता
पात्रता नाही आणि आपल्याला बिलकुल कृपा मिळू शकणार नाही. आणि असे जे नित्यानंद प्रभू आहेत ते त्यांच्या नाम संकीर्तन टोळी जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला सामील करून घेतात. राधाकृष्णांची जी आहे म्हणजे तिथे राधा राणीचा अवतार असलेले गदाधर पंडित आहेत किंवा वेगळे पार्षद त्यांच्या समवेत आपल्याला समावेश करून घेतात. म्हणजे त्यांच्या एक प्रकारे लीला जगतामध्ये, आध्यात्मिक लीला जगतामध्ये ते आपल्याला समाविष्ट करत असतात. आणि ह्यासाठी आपण त्यांच्या चरण कमलांचा आश्रय घेणं आवश्यक आहे आणि त्यांच्या आश्रयाविना आपल्याला राधाकृष्णांची कृपा मिळणं बिलकुल शक्य नाही. अशा पद्धतीने हे वर्णन येतं. हे कृष्णराज कविराज चैतन्य चरितामृतच्या आदी लीलामध्ये सांगतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. हा, आता हे जे चैतन्य महाप्रभूंचे हे जे भक्त म्हणजे भक्त स्वरूप असे जे आहेत नित्यानंद प्रभू, तर यांच्याविषयी जे आहेत तर लोचनदास ठाकूर म्हणजे गुरु शिष्य परंपरेतले एक छान भक्त आणि ते वृंदावनदास ठाकूर जे आहेत तर त्यांच्या अनेक शिष्यगणांपैकी जे आहेत तर ते एक एक आहेत. तर त्यांनी खूप सुंदर वर्णन, त्यांचं एक भजन आहे निताई गुणमणी आमार म्हणून, आपल्या वैष्णव भजन जे आहेत आपलं पुस्तक त्याच्यामध्ये ते येतं. तर त्यातल्या हा भावार्थ त्या भजनातल्या ओळींचा आहे. तर त्याचा अर्थ काय होतो की जे नित्यानंद आहेत तर त्यांचं इतकं उच्च कोटीचं म्हणजे प्रेमाभक्तीमध्ये ते स्थित आहेत की म्हणजे म्हणजे ते जे कृष्ण प्रेम आपल्याला जे आपल्यासारख्या पतित जीवांना म्हणजे वितरित करायला आले तर ते ब्रह्माजींसारख्या म्हणजे उच्च कोटीच्या म्हणजे इतक्या उच्च कोटीचा म्हणजे जे निर्मिती करत असतात सृष्टीची अशा भगवत भक्ताला सुद्धा ते कृष्ण प्रेम मिळणं अवघड आहे ब्रह्माजींसारख्या. पण ते आपल्यासारख्या म्हणजे जे असे पतित जीव की ते आपल्या अशा सगळ्या भौतिक सुखामध्ये म्हणजे जे आहेत ते व्यस्त आहेत आणि ते इतके पतित आहेत की त्यांना म्हणजे माहिती नाही की आपल्यावर नित्यानंदांची कृपा होईल आणि कृष्णप्रेम मिळेल. अशा सगळ्यांचा सुद्धा ते उद्धार करण्यासाठी आपल्या म्हणजे अशा मुक्त हस्ताने कृष्ण प्रेमाचं किंवा प्रेमभक्तीचं जे वितरण आहे तर ते करण्यासाठी अवतरित झालेले आहेत. असं सुंदर भजनाच्या लोचनदास ठाकूरांच्या ओळी आहेत. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. आता त्यातच पुढे त्या भजनामध्ये काय म्हणतात लोचनदास ठाकूर की असे जे आहेत ते काय करतात घरे घरे बुले प्रेम आम्ही अरबान, म्हणजे काय की त्यांनी काय केलं की जे नित्यानंद प्रभू आहेत तर ते म्हणजे त्यांचं म्हणजे जे आहे प्रेम असं आहे किंवा ते प्रेमाभक्तीमध्ये अशा स्थित आहेत कृष्णांच्या की म्हणजे ते दयेचं जणू सागरच बनलेत, करुणेचा सागर. हे कृष्ण करुणा सिंधू म्हणतो ना आपण, तसेच दयेचा सागर म्हणजे कृष्णच आहेत ना त्यांचा प्रथम विस्तार असलेले नित्यानंद प्रभू अजून दयाळू येते. ते दयेचं सागर बनून ते काय करत असतात तर ते कृष्ण प्रेम जे आहे ते घराघरामध्ये मुक्त स्वरूपात वाटण्यासाठी आलेले आहेत. आणि जसं जो म्हणजे त्या कृष्ण प्रेमाचे जे आहेत म्हणजे कृष्ण प्रेम जे आहे तर त्याचं वितरण ते कसं करतात तर जसा एखादा पूर येतो ना एखाद्या नदीला किंवा समुद्राला, त्याच्या पुराच्या जशा लाटा असतात ना तशा पद्धतीनं म्हणजे एकदा पूर आला की सगळं काही वाहून घेऊन जातं तिथलं. तर अशा प्रेमाचं म्हणजे वितरण म्हणजे अशा दयेचा सागर असलेल्या अशा प्रेमाचं वितरण करणारा जो आहे म्हणजे म्हणजे जो आहे तो भाव आहे आणि त्याद्वारे ते म्हणजे त्या भावाद्वारे ते असं वितरण करत आहेत की प्रत्येक म्हणजे प्रत्येक घराघरात ते जे आहे तर ते कृष्ण प्रेम पोहोचलं पाहिजे अशा पद्धतीने त्यांचं कृष्ण प्रेम जे आहे ते ओसंडून वाहतं एखाद्या पुरासारखं. प्रत्येक घर ते जाऊन कृष्ण प्रेम वितरित करत आहेत पहा. आणि सगळ्यांच्यावर दया करून तिथं कृष्ण प्रेम ते जे आहे तर त्याचं वितरण मुक्त असताना करत आहेत. किती सुंदर वर्णन पहा आणि किती दया आहे पहा त्यांच्या हृदयामध्ये. असे नित्यानंद प्रभूंचे आपल्याला आशीर्वाद मिळावेत आजच्या दिनी अशी आपण प्रार्थना करूया. आता पुढे जाऊया आपण. हा माताजी. मग आता असे जे आहेत जे नित्यानंद प्रभू तर त्यांच्याविषयी अक्रोध परमानंद म्हणून सुंदर भजन आहे. त्यामध्ये लोचनदास ठाकूरांचंच भजन आहे, हे दुसरं भजन आहे. त्यामध्ये ते काय म्हणतात की
हरिनाम हा मंत्र जो दिलाय, तर तो मंत्र जो आहे तो जारे देखी तारे काही दंते तृणधरी, तर त्याचा हा भावार्थ आहे, स्क्रीनवर पाहतोय. म्हणजे काय, की जो आपल्याला दिसेल त्याला दातामध्ये जे आहे ते तृण धरून, म्हणजे तृण म्हणजे जे दर्भ असतं त्याची काडी धरून म्हणजे संकल्प करायची पद्धत आहे शिष्य परंपरेमध्ये, आपल्या वैष्णव परंपरेमध्ये. तर अशा पद्धतीने जर म्हणजे केला तो प्रचार, म्हणजे अमारे किनिया लोहो बोलो गौरहरी, म्हणजे फक्त तुम्ही गौरहरीचं नाव घ्या. हं? आणि काय करा, आपल्या दातांच्या मध्ये जे तुम्ही दर्भाची काडी पकडली, हा, ती पकडून म्हणजे अशा पद्धतीने अनुग्रह देण्याची पद्धत आहे, नाम देण्याची पद्धत होती तेव्हा. म्हणजे हरिनाम दिलं जायचं, शिष्य म्हणून स्वीकारलं जाऊन, की तुम्ही काय करा, गौरहरीला तुम्ही शरण जा, त्याची आराधना करा, आणि हरे कृष्ण महामंत्राचं तुम्ही काय करा, संकीर्तन करा, ते नाम तुमच्या जे आहे ते जिव्हेवरती येऊ दे. अशा पद्धतीचं जे आहे ते प्रचार प्रसार करायचं जे आहे, किंवा प्रेमाचं वितरण करण्यासाठी हे नित्यानंद जे आहेत, नित्यानंद प्रभू जे आहेत, तर ते ह्या भूतलावरती प्रकट झालेले आहेत. तसं लोचनदास ठाकूर आपल्या अक्रोध परमानंद या भजनामध्ये आपला भाव व्यक्त करतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग लोचनदास ठाकूर काय म्हणतात, त्यांचं आता निताई गुणमणी अमार हे जे म्हणजे भजन आहे त्यामधला हा म्हणजे त्यामधलं शेवटचं कडवं आहे, की काय म्हणतात, लोचन बोले मोर निताई जेबाना भजिलो, जानिया शुनिया सेई आत्मघाती होईलो. म्हणजे लोचनदास ठाकूर म्हणतात की जर माझ्या निताईच्या चरण कमलांचा आश्रय कुणी घेतला नाही, त्यांची पूजा केली नाही म्हणजे काय, त्यांची आराधना केली नाही म्हणजे काय, तर त्यांना कोणी शरण गेलं नाही, त्यांच्या चरण कमलांचा आश्रय जर घेतला नाही, तर असा जो जीवात्मा आहे त्यांनी काय केलं, जाणून बुजून त्यांनी काय केलं, म्हणजे आत्मा जो आहे आपला, तर त्याचा घात केला. म्हणजे काय, ह्या मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन म्हणजे लाभ असा नाही घेतला गेला आपल्यासारख्या पतित जीवांकडून, आणि त्यांची आराधना नाही केली, त्यांना शरण नाही गेले गुरुतत्व म्हणून, तर आपल्यासारख्या जीवात्मानी काय केले, एक प्रकारे आत्मघातच केलाय, म्हणजे ते आत्महत्याच केल्यासारखं आहे, जर तुम्ही नित्यानंद प्रभूंना शरण नाही गेला तर. अशा पद्धतीचं सुंदर वर्णन जे आहे ते निताई गुणमणी अमार या भजनामध्ये लोचनदास ठाकूर करतात. हे नित्यानंद प्रभूंचं महत्व आहे. आता आपण पुढे जाऊया. हा, मग इथे आपलं नित्यानंद प्रभू विषयीचं जे पीपीटी मधले स्लाइड्स आहेत तर त्या संपल्या. तर आपण थोडस अजून नित्यानंद प्रभू विषयी जाणून घेऊया, की असे जे नित्यानंद प्रभू होते, तर ते तिथून एक चक्रा जे धाम आहे, तर तिथून जवळच एक श्रीकृष्णांचं मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये श्रीकृष्णांचं जो अर्चविग्रह आहे, तर तिथे ते म्हणजे त्यांनी तिथे म्हणजे त्या त्या अर्चविग्रहामध्ये ते विलीन झाले, आणि त्यांनी आपली अवतार समाप्ती केली. आणि मग त्यांच्या अवतार समाप्तीनंतर नित्यानंद वंशी जी शाखा आहे ती अजून पुढे भरली, जानवी मातांच्या माध्यमातून आणि वीरभद्र त्यांच्या पुत्राच्या माध्यमातून. अशा पद्धतीचं प्रचार प्रसाराचं कार्य जे आहे ते पुढे चालतच राहिलं. मग असे जे नित्यानंद प्रभू आहेत, तर त्यांच्या चरणी आपण वंदन करूया, त्यांच्या चरणी प्रार्थना करूया, की आमच्यासारख्या पतित जीवांचा तुम्ही उद्धार करा. आणि त्यासाठी म्हणजे त्यांच्या चरणी आपण पुष्पांजली देऊया, अळगूया सतत, की म्हणजे आमच्यासारख्या पतित जीवांना तारण्यासाठी तुम्हीच या पृथ्वी तलावर प्रकट झालेले आहात, आणि तुम्हीच आमचा उद्धार करा, तुम्हीच आम्हाला कृष्णप्रेमाची प्राप्ती करून द्या, अशी आपण तळमळीने सगळ्यांनी प्रार्थना करूया आजच्या दिनी. आपल्याकडे जर नित्यानंद प्रभूंचा फोटो असेल किंवा चित्र असेल तर त्याला पुष्प अर्पण करूया, दंडवत करूया आपण. आणि आपल्याला जितका म्हणजे जितकं काही हरी हरी नामाचा जप करता येईल तेवढा आपण जास्तीत जास्त जप करूया, आणि त्याचाच तर प्रचार प्रसार नित्यानंद प्रभूंनी केला. आणि तेच घ्यायला सांगितलं, तर आपण ते जे कृष्ण नाम आहे, हरिनाम आहे, तर ते घेऊया. आणि तीच खरी पुष्पांजली नित्यानंद प्रभूंच्या चरणी असेल, की त्यांनी हरिनाम म्हणजे गौरहरींची पूजा करा आणि एकदा तरी हरिनाम घ्या, असं त्यांनी सांगितलं. नाम जे आहे तर त्याचं वितरण मुक्त असताना केलं, तर त्यांना आपण म्हणजे ती खऱ्या अर्थाने पुष्पांजली, म्हणजे आपलं नाम पुष्प जास्तीत जास्त नाम जप करून, आणि त्याचबरोबर आपण पुष्पही वाहूया. आज त्यांचा अवतरण दिवस आहे, तर आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करूया. तर
इथे नित्यानंद प्रभूंविषयीचं जे आहे चरित्र किंवा त्यांचं जे लीला कार्य आहे तर हे मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. आता कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. हरे कृष्ण. मृगाक्षी माताजी. हा, मृगाक्षी माताजींनी मला फोन करून सांगितलं होतं की त्या भजन म्हणणार आहेत तर त्या म्हणू